इथे उपस्थित राहायचं आहे। अध्यक्ष, उपाध्यक्ष, बाकी पदाधिकारी या सर्वांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी यायचं आहे। मी मनोज सोनोलकर साहेबांना विनंती करेन की त्यांनी दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचा औपचारिकरित्या उद्घाटन करायचं आहे। आजचा हा कार्यक्रम आपल्या देवस्थान कमिटीतर्फे तसेच कांबाळे ग्रामस्थांतर्फे आयोजित केलेला आहे। सर्वांनी या बाजूला यायचं आहे। दिलीप पाटील साहेबांना विनंती करतो, त्यांनी दीपप्रज्वलन करायचं आहे। नायब तहसीलदार आहेत, ते आपल्या कुर्ली गावचे आहेत रहिवासी। तसेच नागावकर भाऊ हे पण कुर्ली गावचेच आहेत, ते पण नायब तहसीलदार आहेत। त्यांनाही विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलन करायचं आहे। तसेच देवस्थान समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी यायचं आहे। सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत। आजचा हा भजन महोत्सव 2025 याची आत्ता आपण सुरुवात करतो। याच्या आधी स्थानिक आपल्या गावातील ग्रामस्थांची वाडीतील भजनं झाली होती। आत्ता जो भजन महोत्सव आहे तो भजन महोत्सव आत्ताच्या या उद्घाटनानंतर भजन महोत्सव चालू होईल। गावातील सर्व रसिक प्रेक्षकांनी या भजन महोत्सवाला उपस्थित राहायचं आहे। मंगलमय अशा वातावरणामध्ये आजचा हा कार्यक्रम झालेला आहे। एकनाथ पवार आता दीपप्रज्वलन करत आहेत। संजय बुवांना विनंती करतो त्याने पुढे यायचं आहे। संजय बुवा आहेत, आपले विठोबा सुतार आहेत, अशोक बुवांनी केलेलं आहे उद्घाटन। अशा प्रकारे मंगलमयाच्या वातावरणामध्ये हे दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचा उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती स्थानापन्न व्हायचे आहे। मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि बाकी देवस्थान कमिटीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी एकनाथ या जोरदार फटाक्यांच्या आतिषबाजी चालू आहे। अशा प्रकारे सर्व मान्यवर स्थानापन्न झालेले आहेत। देवस्थान कमिटीचे काही संजय भाऊ वरती यायचे, या गुरुनाथ गुरव, अरे देवस्थान कमिटीचे सर्व पदाधिकारी म्हटले ते जे पदाधिकारी ते सर्वांनी यायचं आहे। वैयक्तिक नावं घेण्यात वेळ जाणार नाही आहे, सर्वांनी यायचं आहे। आता या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे आणि प्रथेप्रमाणे आपल्या गावच्या प्रथेप्रमाणे आपण मान्यवरांचं सत्कार करणार आहोत, स्वागत सत्कार करणार आहोत। मी आपल्या या देवस्थान समितीचे अध्यक्ष एकनाथ पवार यांना विनंती करतो की आपल्या या कार्यक्रमाचे
दिवस काही या कार्यक्रम हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी बऱ्याच लोकांनी मेहनत केली आहे. बऱ्याच लोकांची मेहनत आत्ता चालू आहे. या काही लोकांचा प्रतिनिधी म्हणून आपल्याला तुमच्या समक्ष एक कौतुक करायचं आहे, सत्कार करायचा आहे. त्यांची नावं घेतो. गेले अनेक वर्ष आपल्याला साऊंड देणारे डंबे साहेब लाईट आणि साऊंड देत आहेत. त्यांना मी स्टेजवरती बोलवतोय. गुरुनाथ गुरु यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. डंबे ज्यांनी उत्कृष्ट असं साऊंड जे जिल्ह्यामध्ये खूप फेमस आहेत डंबे साहेब साऊंड क्षेत्रामध्ये, आणि खूप सहकार्य आमच्या या देवस्थानाला, देवस्थान कमिटीला, आमच्या या कार्यक्रमाला त्यांचं असतं, नेहमीच असतं. खरं तर पहिल्या वर्षापासून डंबे साहेबांचं साऊंड आहे. आणि दुसरी वाईट दुर्दैवी घटना अशी की त्यांचे मोठे बंधू जे होते त्यांचं याच वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. खरं तर त्यांचे आणि आमचं एवढं बॉन्डिंग झालं होतं या 3-4 वर्षात की डंबे साहेबांनी पहिल्या वर्षी जी आम्ही एकदा किती मानधन घेणार किंवा काय, त्यानंतर आज मितीपर्यंत त्यांनी कधी मानधन विचारत नाही. ते फक्त त्यांना आम्ही तारीख सांगतो. म्हणून डंबे साहेबांसाठी एकदा, या साऊंड सिस्टीमसाठी एकदा पुन्हा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायला पाहिजे. यानंतर आपल्याच गावातली काही लोक आहेत. खरं तर सत्कार त्यांचा लाईटवाल्याने बोलत, लाईटवाले आपले जे आहेत, लाईव्ह जे आपल्याला चाललंय, म्हणजे आपण हा कार्यक्रम आपला पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतभर लाईव्ह आहे. या लाईव्ह जे करणारे आहेत साहिल आहेत, ते साहिल जे आहेत, ते साहिल यांनी स्टेजवरती यायचं आहे. विद्देश, मी ज्ञानेश्वर पवार यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे आणि आपले जे लाईव्ह करणारे, जे आपला हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जे पोचवत आहेत, या विद्देश यांचा सत्कार मी ज्ञानेश्वर पवारांना विनंती करतो की त्यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
पोलीस निरीक्षक माननीय मनोज सोनवलकर सर, आमचे मित्र आणि तहसीलचे आमचे सध्याचे ज्यांच्याकडे चार्ज आहे आता कार्यभार आहे ते आमचे नायब तहसीलदार दिलीप पाटील सर आणि नागावकर भाऊ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जो उत्सव जो होतोय तो आपल्या अधिष्ठीच्या कृपेने आणि आपल्या सर्व ग्रामस्थांच्या पण ज्यांच्या सहकार्यामुळे होतो ते आपण सर्वजण. खरं तर गेली यात्रेचं तिसरं आणि भजन पहिल्या सुरुवातीची जी काय आपली एक भजन स्पर्धा असं आपण गेले 3-4-4-5 वर्षाचा हा कालावधीत आपला जो सप्ताह होता हरिनाम सप्ताह, त्यात हरिनाम सप्ताहाची व्याप्ती वाढविण्याचं काम आपण सर्वजण करतो आहोत आणि त्यासाठी प्रचंड उत्स्फूर्त जो काही प्रतिसाद असतो गावकऱ्यांचा तो आम्हाला सर मिळतो आहे इथे. आणि त्यामुळे आम्ही आत्ता जी एक काळ होता 2022 की अशी परिस्थिती होती की आमचा हा सप्ताह होता हा फक्त गाव मर्यादित असायचा. गावातलीच भजनं असायची, गावातलेच आम्ही लोक यायचो, 100-150-200 लोकात सगळा कार्यक्रम करायचो. कोणी फार पूर्वी काही थोडीफार दुकानं असायची, पण आता आम्ही त्याला थोडंसं हरिनाम सप्ताह आमचा जो बेस आहे तो आम्ही कायम ठेवून थोडं जत्रोत्सवाचं जे व्याप्ती दिली आहे, स्वरूप दिलं आहे ते आता आम्ही काही वर्षात दिलं आहे. ह्या सर्व करत असताना खूप चांगलं सहकार्य ज्यावेळी ग्रामस्थांचं असतं, गावाची एकी असते, ती एकी ह्या आमच्या सगळ्या उत्सवातनं दिसत असते. आणि आमच्या देवीचा उत्सव व्हावा, देवीचा एक जत्रोत्सव असावा असं गावातल्या सर्व तरुण मंडळींचं खूप अगदी इच्छाशक्ती होती आणि ती इच्छाशक्ती आम्ही आता कुठेतरी त्या पूर्ण होताना आपल्याला दिसते आहे. तर हे सगळं जे श्रेय आहे तर त्या देवीचं आणि या सर्व आपल्या सर्व ग्रामस्थांचं आहे. खरं तर खूप चांगला आता याच्यानंतरची जी भजनं असतील पुढली ती अगदी 2:30-3 वाजेपर्यंत ती भजन महोत्सव जो आम्ही घेतो आहे ती नामवंत आहेत की मुंबईतली आहेत, गोव्याची बाउंड्रीवरची काही लोक आहेत, गोव्यात काही गाणारी लोक इथे आज आमच्या ह्या स्टेजवरती भजन म्हणणार आहेत किंवा भजन गाणार आहेत ती सगळी. आणि हा चांगला असा अगदी पुढला 6-7 तासांचा जो भजन प्रवास आहे तो अतिशय सुंदर असणार आहे. आत्ता जी गावातली भजनं आली अतिशय सुंदर होती आणि एक भजनांचा जागर, एक हरिनामाचा जागर या ठिकाणी ह्या आता या पुढल्या आज 10 वाजल्यापासून उद्या 10 वाजेपर्यंत आपल्याला सगळ्यांना आम्हाला अनुभवता येणार आहे. मी खरं तर आता ज्यांनी ह्या आपल्या मंदिरासाठी खूप मदत करणारे लोक आहेत, अगदी शून्यातनं आम्ही हे सुरुवात केली आहे आणि आता ती कुठेतरी आम्ही पुढे पुढे जातोय. पण त्यासाठी आता कमानीचा जसा उल्लेख केला तर ही कमानी आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आम्ही कमानी आता त्या देवीची अशी एक इच्छा असेल कदाचित की इथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये. ज्यावेळी आम्ही कमानी पाडण्यासाठी म्हणून गेलो ते फक्त असं स्पर्श ज्यावेळी केला त्यावेळी ती पडली होती, म्हणजे इतकी ती जवळ आली होती पण कोणाच्याही ते अंगावर पडली नाही, कधी अपघात कुठले झाला नाही. हे फक्त आपल्या देवीमुळा घडू शकतं. आणि त्यानंतर आता आपण जी बघताय ती संजय पवार आणि त्यांचे सर्व बंधू यांनी स्वकर्तानं ही सगळी कमानी बांधून दिली. समोरचं जे गेट आहे ते आमचे मनोहर पवार आणि भूषण पवार ह्या दोघांनी ते गेटचं स्वकर्तानं दिलं. अशी छोटी मोठी अनेक कामं ही मंडळी स्वकर्तानं करत असतात. या व्यतिरिक्त शेकडो लोक आहेत. सर आम्ही साधारण 1 महिना या जत्रोत्सवाची सगळी तयारी करत असतो. येथे तुम्हाला दिसतं यामध्ये कुठलाही इव्हेंट मॅनेजमेंट कुठली कंपनी नाही आहे, गावातले तरुण हीच इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे आमची. आणि सगळं लोकल टॅलेंट जे आहे ते सगळं लोकल टॅलेंट कुठलंही नाही, म्हणजे वेल्डिंगपासून सुतारकामापासून टेबल बनवण्यापासून ते अगदी कुठलंच काम आमचं आम्ही बाहेरच्या माणसाला सांगावं लागत नाही, ही गावातलीच मंडळी करतात. मी सगळ्यांना एकदा विनंती करतो की माझ्या गावातल्या सर्व तरुणांसाठी आणि या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या मारा. एवढं मी सांगतो की भविष्यात ही असंच आपला जो जत्रोत्सव असेल किंवा देवीचे उत्सव असतील ते भविष्यात असेच अधिकाधिक चांगले होत जातील एवढी हमी देतो. आणि जे मान्यवर आले ते सर्वांचे पुन्हा एकदा मी अध्यक्ष या नात्याने आपले सर्वांचं पुन्हा स्वागत करतो, आभार मानतो. जी भजनी मंडळ आलेत त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत आत्ताच करतो. पुन्हा या व्यासपीठावर काय दीपक मला बोलायला काय देणार नाही, त्यामुळे हे मी माईक दीपकच्या सुपूर्द करतो. धन्यवाद पवार साहेब.
जसं तरुण वर्गांचा या कार्यक्रमामध्ये सहभाग असतो तसं महिलांचाही अगदी खांद्याला खांदा लावून सहभाग असतो. त्या महिलांसाठी पण जोरदार टाळ्या वाजवूया, कारण महिला पण पुरुषांप्रमाणे इथे प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर असतात. आता यानंतर मी विनंती करतो की दिलीप पाटील साहेब आपले नायब तहसीलदार, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आज या कार्यक्रमाला उपस्थित श्री सोनवळकर साहेब, आपले PI, पूर्ण आदिस्ती देवस्थान मंडळीचे पदाधिकारी, आपले एकनाथ पवार, दीपकराव असतील, गुरु असेल, सर्व ओळखीची माणसं इथे आहेत, आमचे नागावकर आहेत आणि सर्व आपले ग्रामस्थ आणि भाविका. खरं म्हणजे एकनाथ, मला फार बरं वाटलं इथे आल्यानंतर. एक म्हणजे मी पूर्वी इथून जायचो, हा कार्यक्रम बघायचो, परंतु आज एक निवासी नायब तहसीलदार म्हणून आणि या तालुक्याचा सुपुत्र म्हणून मला इथे येण्याचं भाग्य लाभलं या मंदिरात. त्याबद्दल प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. आणि याला मला प्रकर्षाने 2-3 गोष्टी वेगळ्या जाणवल्या, त्या मी फक्त बोलून दाखवतो. एक म्हणजे आपल्या तालुक्याचा अभ्यास केला, किंवा मी तालुक्यातला आहे, आता ठराविकच देवस्थानं जी शिल्लक राहिलीत की जी सुरळीत चालू आहे, त्यात आपलं एक देवस्थान आहे. दुसरं म्हणजे एकनाथ बोलला की हे सगळं आम्ही परिश्रमाने करतो स्वतःच्या. मग स्टेज असेल, हे आपला हा वरती केलेला मंडप असून येत, खुर्च्या आणलेल्या असून येत, साफसफाई असून येत, श्रमदान ही महत्त्वाची व्याख्या आपल्यात रुजली, म्हणजे सेवाभाव रुजला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं ही एकता कधीही अखंडित होणार नाही. आणि एक महत्त्वाची बाब वाटली की अशावेळी काय कार्यक्रमाचं नियोजन करायचं, तर भजन महोत्सव. म्हणजे भजन स्पर्धा नव्हे, भजन महोत्सव. मी ज्यावेळी एकनाथ मला म्हणाला की स्पर्धा नव्हे, आम्ही महोत्सव असं रूप दिलंय. खरंच याला मूल्य नाही, महोत्सवाला मूल्य नसतं, स्पर्धेला मूल्य असतं. म्हणजे ही एक त्याच्यातली संकल्पना चांगली आहे. आणि भजन म्हणजे, भजनाचा अर्थच असा आहे, भजनम म्हणजे श्रद्धा, भक्ती, एकता, समता, बंधुता, म्हणजे सगळ्यांना घेऊन जाणारं असं ते भजन. आणि त्या भजनाचं आपण इथे पारायण करतोय. आता आपलं हे जे हरिनाम म्हणतो सप्ताह, त्या निमित्ताने आपण म्हणतो. हरिनाम सप्ताहाची व्याख्या पाहिली ती हजारो वर्षाची परंपरा आहे, वैदिक काळापासून. म्हणजे संत नामदेव असतील, तुकाराम असतील, ज्ञानेश्वर असतील, सर्वांपासून हे चालत आलेला असा जो हरिनाम आहे. आणि मग त्याच्यामध्ये या आपल्या साधू संतांनी एवढी भर टाकली की संत नामदेव महाराज पंजाबपर्यंत, म्हणजे आज गुरुग्रंथ साहिबा जर आपण ग्रंथ बघितला तर त्याच्यामध्ये संत नामदेव की मुखबानी म्हणून पवित्र ग्रंथ जो आहे त्याच्यामध्ये नामदेव महाराजांचं समाविष्ट केलेलं आहे. इतकी परंपरा या हरिनामांना मिळालेली आहे. ज्यावेळी पायी एखादा वारकरी जातो आणि त्याला जर विचारलं पायी का जातो, तर तो असं म्हणेल, प्रत्येक पावलानिशी मी अभंग गात जातो. म्हणजे प्रत्येक पावलानिशी मी विठ्ठलाशी प्रार्थना करतो. आणि हे जे मिलन आहे, सद्धेचं मिलन आहे, हे शांततेचे मिलन आहे. आणि मला वाटतं गावात असे कार्यक्रम एकतेने पडणं, याच्यामध्ये चांगली भावना असून पडणं, हे एक समृद्धीचं लक्षण आहे. कारण आर्थिक किती संपत्ती असून येत, पण विचाराची संपत्तीला अध्यात्माची जोड लागते, शांततेची जोड लागते, नैतिकतेची जोड लागते. आणि याला जर आपण मोटिवेट करायला पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे, तर असे धार्मिक कार्यक्रम, भजन महोत्सव आपल्याला या निमित्ताने एकत्रित करत असतात आणि समृद्ध करत असतात. आणि मला वाटतं या संकल्पनेवरती माझा जास्त भर आहे की व्यक्ती ज्यावेळी समृद्ध होते, पैशाने नव्हे, विचाराने. कारण एक वाक्य आहे, जो श्रीमंत माणूस असतो तो समृद्ध असतो असं नाही, पण जो समृद्ध माणूस असतो तो मात्र श्रीमंत असतो. आणि ही श्रीमंती विचाराने येते, गाथेने येते, भजनाने येते, स्मरणाने येते. आणि असं हे नामस्मरण इथे चालू आहे. मला वाटतं 4 वर्ष हे मला झालीत ही आपली याची परंपरा. म्हणजे याच्यामध्ये आणि काही बदल होणं अपेक्षित आहे. जसं कुर्ला देवीला आम्ही टिपर साजरं करतोय, आम्ही हेच लोकांना म्हणतो,
की तुमच्या मानापेक्षा तुम्ही एक विचार करा, ही देवीसाठी आपण करतोय, मान थोडेसे बाजूला ठेवा, असं मी ज्यावेळी हिरारीने म्हणतोय बऱ्याचशा वेळी कॉम्प्रो करते वेळी, तो धागा जो आहे, माझी सेवा कुणासाठी आहे तर देवीसाठी आहे, आणि माझा मान कुणासाठी आहे तर स्वार्थासाठी आहे. हे जर दूर केलं तर मला वाटतं हे कार्यक्रम आणखी अशा प्रकारे होतील की आज हा म्हणतो जत्रेचं स्वरूप आणतोय, मला वाटतं निश्चित येत्या काही कालखंडात मोठ्या जत्रेचं स्वरूप आल्याशिवाय राहणार नाही, अशा मी आपल्याला सदिच्छा व्यक्त करतो. सोनवलकर साहेबही बोलायचे आहेत आणि आपले भजनाचाही कार्यक्रम आहे, मला इथे येण्याची संधी मिळाली. निश्चित मी या देवीचंही म्हणजे आभार मानेन, आपले सर्वांचे आभार मानेन आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाटील साहेब, खरोखरच आपण आता जे बोललात त्याप्रमाणे आमच्या गावामध्ये मानाला कोणीही जास्त महत्त्व देत नाही. सगळे देवीच्या चरणी लीन असतात आणि देवी आपली आई आहे असं समजूनच सगळे काम करतात, म्हणून हे एकोप्याने एवढं काम होतंय. आणि एकनाथ पवारांनी ही मोठ व्यवस्थित पद्धतीने बांधलेली आहे. सगळ्यांनी, सगळ्या बुजुर्ग लोकांना घेऊन, सगळे जे मोठे लोक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने हे सगळे कार्यक्रम पुढचे चालू होतात. तुम्ही पण कुर्ला देवीचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे केला होता, तुमचं नियोजन पण खूप चांगल्या प्रकारे होतं. असो, मी PI साहेबांना विनंती करतो की त्यांनी इथे आता कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं. आज या ठिकाणी श्रीदेवी अधिष्ठिता देवस्थान उपसमिती खंबाळा, तसेच या ठिकाणी जो आज हरिनाम सप्ताह आणि जत्रोत्सवाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे नायब तहसीलदार दिलीप पाटील साहेब, नागावकर साहेब, या समितीचे अध्यक्ष आमचे मित्र एकनाथ पवार साहेब, तसेच कर्नल साहेब, आणि या व्यासपीठावर असणारे सर्वच मंडळी, तसेच या ठिकाणी आपले संजय पवार कुटुंबीय सगळे, या गावातील या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित ज्येष्ठ आणि तरुण मंडळी, या सर्वांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. या कार्यक्रमाला आत्ताच आपल्या तालुक्याचे नायब तहसीलदार साहेब यांनी, खरोखरच मला पहिल्यांदाच नायब तहसीलदार साहेबांचं प्रशासनातला जेवढा अनुभव आहे तेवढाच आध्यात्मिक अभ्यास आहे हे मलाही पहिल्यांदाच समजलं. खरोखर त्यांनी मांडलेले विचार खूप महत्त्वाचे आहेत. आणि मी बऱ्याच वेळा या तालुक्यात काम करायला सुरुवात केल्यापासून बऱ्याच ठिकाणी मी गेलेलो आहे. मंदिरातल्या ज्या ज्या ठिकाणी मला मंदिरात जाण्याचा प्रसंग आला त्या ठिकाणी आम्ही काहीतरी नोटीस बजावण्याकरता किंवा त्या ठिकाणचे वाघ मिटवण्याकरता गेलेलो होतो. पण आज या ठिकाणी खरोखरच एवढा उत्साह बघून आणि इतकी मंडळी पाहून खरोखर मनाला कुठेतरी समाधान वाटलं की या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम आणि भावी पिढीला, तरुण पिढीला एक दिशा देण्याचं काम आपल्या माध्यमातून होतोय. खरोखर याची जबाबदारी सगळ्यात ज्येष्ठ व्यक्तींची असते. त्यांनी अशा प्रकारे कुठेतरी एक जी पिढी आहे ती पिढी आपल्या माध्यमातूनच घडत असते. आज या ठिकाणी भजनाचा महोत्सव होतोय. या ठिकाणी बाहेरची भजन मंडळी या ठिकाणी कार्यक्रम घेण्याकरता येतात. मी पाठीमागेही बघितलं होतं की आपला नवरात्र उत्सव होतो, त्यावेळेस पण खूप चांगल्या पद्धतीने इथं गरब्याचा वगैरे लोक येऊन कार्यक्रम करत आणि कुठला पोलीस बंदोबस्त नसताना आणि इथं स्वयंशिस्तीने सगळं कार्यक्रम या ठिकाणी होत होतो. मंदिराचा एवढा मोठा परिसर आणि त्या ठिकाणी असणारी सगळी व्यवस्था, खरोखरच आपल्या ह्या गावातील लोकांचं, मंडळींचं कुठेतरी कौतुक करावं वाटते की सगळे मान पान बाजूला ठेवून एक अधिष्ठिती देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण एकत्र येऊन हा सगळा महोत्सव गेली 4-5 वर्षापासून सुरू केलेला आहे. मी माझं सुदैव समजतो की मला यापूर्वी पण पंढरपूर या ठिकाणी नोकरी करायची, सेवा बजवायची संधी मिळाली होती. आम्ही त्या ठिकाणी फक्त त्या ठिकाणी लाखो हजारो भाविक दर्शनाला यायचे आणि त्या दर्शनाला आलेली चांगल्या विचाराने एक चांगली शक्ती, एक ऊर्जा घेऊन ते लोक त्या मंदिर परिसरात यायचो. आम्हाला जरी दर्शन नाही मिळालं तरी आम्ही फक्त त्या ठिकाणी जायचो, कारण तर तिथं इतक्या चांगल्या विचाराची आणि चांगली ऊर्जा असणारे लोक एकत्र येत होते आणि त्यातून आपल्याला एक चांगली ऊर्जा मिळायची. या ठिकाणी मी बघतोय सगळे लोक या चांगल्या विचाराने, चांगली ऊर्जा घेऊन या मंदिरामध्ये एकत्र आलेत. मला खरोखरच या ठिकाणी आपण सगळेच
कुठंतरी एक त्याचा भाग बनतोय. जे चांगली मंडळी आहेत तेच या ठिकाणी आज आलेले आहेत. उद्याही आपल्याकडे पाहून आणखी मंडळी या ठिकाणी येतील आणि असाच कार्यक्रम या ठिकाणी पुढं अखंडित चालू राहील अशी मी या ठिकाणी आपल्या प्रती एक इच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी बोलवलं, या मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल मी खंबाळे ग्रामस्थांचं, आदिष्टी देवीचं या ठिकाणी मंदिरात मला येता आलं याबद्दल मी आपल्या एकनाथ पवार साहेबांचंही आभार व्यक्त करतो, कदम साहेबांचंही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आपला सर्वांचं एक मोलाचं मार्गदर्शन आमच्या गावाला मिळालं. आपल्या असं सहकार्य आमच्या गावाला, आमच्या या मंदिर कमिटीला राहावं. आता हा कार्यक्रम, उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो आणि एकनाथ पवारांना सांगतो की त्यांनी आभार मानावे. आजच्या कार्यक्रमाला जे प्रमुख उपस्थिती आहेत ती आमचे सोनवलकर साहेब. खरं तर कणकवलीची निवडणूक आहे नगरपंचायतीची आणि मला 2 दिवसापूर्वी ते म्हणाले की मी कार्यक्रमाला येऊ शकत नाही, मला तिकडे ड्युटी आहे. त्यामुळे आज अनायसे दुपारी परत 1-2-2:30 वाजता फोन लावला तर ते म्हणाले मला तात्पुरतं इकडे वैभववाडीत ठेवले एक दिवस, उद्याचं काय सांगता येत नाही, संध्याकाळचंही काय सांगता येत नाही. मग म्हटलं आतलात तर आत्ताच्या आता तुम्ही या 4 वाजता कार्यक्रमाला. आणि अगदी देवीच्या प्रती त्यांची जी आस्था आहे त्याच्यामुळे ते कधी रात्री अपरात्री आमच्यासाठी इथे धावून येतात. त्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो. दिलीप पाटील सरांचं तुम्ही सगळ्यांनी ऐकलं. त्यांनी तर खरं तर साहेब रिटायर्ड झाल्यानंतर आध्यात्मिक व्याख्यान सुरू करतील की काय, असं इतकं चांगला अभ्यास आपलं प्रबोधन करू शकतात. नागावकर सर सुद्धा उपस्थित राहिले. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आजचा उद्घाटनचा कार्यक्रम संपला. साहेब रात्री आत्ता जी उपस्थिती दिसते ह्याच्या 50-100 पटीन रात्री 20-25 हजार लोक असतील. 10-10:30च्या दरम्यान 10-15 हजारापेक्षा जास्त लोक इथे येतात, दर्शन घेतात. त्याच्यामुळे रात्री खूप गर्दी असेल. त्याच्यामुळे आता हा कार्यक्रम आता आपण थांबवूया, कारण भाजनाचं मला वाटतं अर्धा तास आम्ही त्यांचा जो आहे तो कमी झालेला आहे. भूषण पवार आहे, उमेश, त्यांचे बंधू उमेश पवार आलेले आहेत. तर जे आपल्याला गेट हे थ्रो करताना बांधून दिलं ते भूषण पवार, त्यांचे बंधू उमेश पवार आले आहेत. त्यांचा सत्कार आमचे दिलीप पाटील साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन
आहे. आता हा उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं. धन्यवाद. बुवांना विनंती करतो, मंडळींना विनंती करतो की त्यांनी मंदिर पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी खुर्च्या खाली घ्यायच्या आहेत. सर्वांनी खुर्च्या खाली घ्यायच्या आहेत. यशवंत तळेकर दहिसर यांच्याकडून 501 रुपये आले आहेत. प्रकाश यशवंत तळेकर यांच्याकडून 501 रुपये आले आहेत. विलास पुंडलिक कदम दहिसर यांच्याकडून 501 रुपये आले आहेत. सर्व देणगीदारांचे मी आमच्या मंदिर उपसमितीतर्फे आभार मानतो. अशोक दत्ताराम पवार यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. अजूनही कोणाला देणगी द्यायची असेल तर त्यांनी मंडळाचे पदाधिकारी समोर बसलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्यांना रोख स्वरूपात किंवा ऑनलाईन जीपे स्वरूपात रक्कम द्यायची असेल तर तीही व्यवस्था इथे केलेली आहे. धन्यवाद. हॅलो.
हॅलो. हॅलो हॅलो चेक हॅलो चेक मॉनिटर ना हॅलो हॅलो चेक हॅलो चेक हॅलो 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 चेक हॅलो चेक हॅलो चेक हॅलो चेक हॅलो चेक हॅलो चेक हॅलो थोडंसं मॉनिटर द्या ना साइड फिलर हॅलो हॅलो थोडंसं मॉनिटर सोडा हॅलो हॅलो चेक हॅलो चेक हॅलो चेक हॅलो चेक
पक्वाची चाट थोडीशी मॉनिटरला. पक्वाच चाट. कोरस बघा. काका थोडीशी पक्वाची चाट द्या ना. तबला ओके पक्वास. सुस्वागतम. धन्यवाद. प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी श्रीदेवी आदिष्टी देवीचा जत्रोत्सव आणि त्या निमित्तानं आयोजित केलेला आजचा हा भजन महोत्सवाचा कार्यक्रम आणि आज मला इथे सुवर्ण संधी दिल्याबद्दल श्रीदेवी आदिष्टी देवस्थान उपसमिती कांबाळे अध्यक्ष आणि मंडळाचे पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. तसेच आज मला पखवाज साथ करतायत ते सिंधुदुर्गातील नामांकित पखवाज वादक गुरुमाऊली श्री श्याम तांबे आणि तसेच तबला साथ करतायत श्री विनायक रामबाडे यांचेही मी माझ्या रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ मी बुवा रोशन तांबे आभार मानतोय आणि ते जमलेल्या तमाम भजन रसिकांचे पण आभार मानतोय आणि संपूर्ण जगताचं आराध्य दैवत 14 विद्या 64 कलांचा अधिपती श्री गणराया चरणी वंदन करून विद्येची देवता श्री सरस्वती चरणी मातेच्या चरणी
नतमस्तक होऊन श्रीदेव रामेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आदिश्री देवीच्या चरणी लीन होऊन अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा करून धर्मवीर धर्मरक्षक हिंदू छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला स्मरून देशाच्या शहीद जवानांना भावपूर्ण आदरांजली करून मी आजच्या या भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जीवा शिवाची जडली समाधी जीवा शिवाची जडली समाधी तुटला प्रपंच मिटली उपाधी तुटला प्रपंच मिटली उपाधी शुद्ध स्वरे गरजती वेदचारी शुद्ध स्वरे गरजती वेदचारी शुद्ध स्वरे गरजती वेदचारी शुद्ध स्वरे गरजती वेदचारी तुझा वीण शंभो गणपती गजानन ग्रामदैवता श्री रामेश्वर ग्रामदैवता श्री रवळनाथ देवी दिरबाई
देवी आदिष्टी देवी सातेरी नांदगावच्या कोळंब्या तुझा रंग देवते माते तुझा बजरंग कैलासवासी गुरुवर्य श्री संतोष येटकर देवाची द्वारी उभा क्षणभर देवाची द्वारी उभा क्षणभर देवाची द्वारी उभा क्षणभर तेने मुक्तिचारी साधिल्या तेने मुक्तिचारी हॅलो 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 जरा ऐकू द्या. नमस्कार. आदिमाया आदिशक्ती आदिश्रीच्या चरणी प्रथमतः लीन होतोय आणि आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत बघा छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्यामुळे आपण हे भजन नामस्मरण कीर्तन हे सारं करत आहोत. ही कृपा त्या माझ्या राजांची आहे आणि म्हणूनच या ठिकाणी भगवानच्या माध्यमातून प्रथमतः तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा म्हणून एक छत्रपती शिवाजी परत सादर करतोय. आवडला तर नक्कीच टाळ्यांचा आशीर्वाद या छोट्याशा कलाकाराच्या पाठीस द्या. ऐका छत्रपती शिवाजी महाराज परत. राजा शिव छत्रपती अधिपती प्रजापती शूरवीर महावीर कट्ट कथिट दिगिट कथा कथिट दिगिट कथा गदिगन धाकडदा यमन पात करून हिंद वी स्वराज्य स्थाविले जिंकलेस शत्रूंना जिंकलेस गड किल्ले कथक दिगिट कथा गदिगन धान धाप कर्जते मराठी मन गरजले मराठी रण जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धा कर्जते मराठी मन गरजले मराठी रण जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धान दिगिट धान दिगिट धान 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 दिग कथा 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 धान दिगिट कथा धान दिगिट कथा जय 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 छत्रपती राजेश्वर महाराज ददिट दिगिट कथा गदिगन ददिट दिगिट कथा गदिग
गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदू रक्ष धर्मराज मिळवणी मराठा तिट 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 तिकीट तागिन तिट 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 तिकीट तागिन दुर्जनांत करीतो नाश ऐसा जाणता राज त्याचे प्रथम नमन माझा थात्रक तिकीट तिकीट ता जय भवानी जय शिवाजी तिकीट ज्ञान धा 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 प्रणाम जय भवानी जय शिवाजी तिकीट ज्ञान धा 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 प्रणाम जय भवानी जय शिवाजी तिकीट ज्ञान धा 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 राजा शिव छत्रपती अधिपती प्रजापती शूरवीर महावीर कत्त कथित दिगिट कथा कधीगन धाकडदा यवन पात करुणी हिंद मी स्वराज स्थापिले जिंकलेस शत्रूंना जिंकलेस गडकिल्ले कथक दिगिट कथा कधीगन धा न धा गर्जते मराठी मन गर्जले मराठी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धा गर्जते मराठी मन गर्जले मराठी रण जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी दान दिगिट धान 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 दिगिट कथ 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 तान दिगिट कथा तान दिगिट कथा जय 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 छत्रपती राजेश्वर महाराज धजिट दिगिट कथा कधीगन धजिट दिगिट कथा कधीगन गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदू रक्ष धर्मराज मिळवणी मराठा तिट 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 दिगिट तगिन तिट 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 दिगिट तगिन दुर्जनांत करीतो नाश ऐसा दानता राज त्याचे प्रथम नमन माद धात्रक दिगिट दिगिट ता जय भवानी जय शिवाजी दिगिट ज्ञान धा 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 प्रणाम जय भवानी जय शिवाजी दिगिट ज्ञान धा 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 प्रणाम जय भवानी जय शिवाजी दिगिट ज्ञान धा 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 धन्यवाद हॅलो
तगड तगड धान दिगड गिन्न डान धा दिन धा कत कतरक दिगड कदा कतरक दिगड कदा दिगन धा कतरक दिगड कदा कतरक दिगड कदा दिगन धा कतरक दिगड कदा कतरक दिगड कदा दिगन आला आला प्राशुरी करची तांडव आला आला प्राशुरी करची तांडव धातर करतकदा धे ताकड धे तक तुंगा तिरगडतकदा तिरगडतकदी धा ते धा तिरगडतकदा तिरगडतकदी धा ते धा तिरगडतकदा तिरगडतकदी धा ते दिकिट धिटकड धे तगडतक दोन तिरगडतक दा तिरगडतक दिगड धा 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 कडतक दोन तिरगडतक दा तिरगडतक दिगड धा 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 कडतक दोन तिरगडतक दा तिरगडतक दिगड धा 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 आला आला प्राशुरी करची तांडव आला आला प्राशुरी करची तांडव हाला हाला प्राशुनी हाला हाला प्राशुनी हाला हाला प्राशुनी करीसी तांडव आला आला प्राशुरी करची तांडव आला आला प्राशुरी करची तांडव शिव हर शंकर सांब सदा शिव नाम सदा उच्चारा शिव हर शंकर सांब सदा शिव नाम सदा उच्चारा शिवशंकरा वंदन मागे करुणाकरा शिवशंकरा धर गंगाधार शिव शंकर हर गिली गिली मिकी डमरू बजत डिमडी दिग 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 धा धाकी धान धा धा दिन धा धा दिग गत गली गण गली गण धा जट जुट चंद्र मुकुट धा जट जुट चंद्र मुकुट धा जट जुट चंद्र मुकुट शिव शंकरा पधम परे मग
आ आ विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी रूप झाले हो झाले हो विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा हो बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा साजनी लोचनी बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी हो विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा सर्व सुखाचे आगर बापर ठुमा देवीवर सर्व सुखाचे आगर बापर ठुमा देवीवर सर्व सुखाचे आगर बापर ठुमा देवीवर
तुझ्या कृपेचा आशीर्वाद आम्हाला दे, भोळ्या भक्तांच्या पाठीशी उभी तुरा, तुझा उदो उदो बोला दिष्टी आई, तुझा उदो उदो बोला दिष्टी आई, तुझा उदो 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 दिष्टी आई, तुझा उदो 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 दिष्टी आई, तुझ्या या गावाची तू गजननी तू सर्वांची माता, या गावाची तू गजननी तू सर्वांची माता, या गावाची तू गजननी तू सर्वांची माता, या गावाची तू गजननी तू सर्वांची माता. भक्त संकटी धाव नये सीतारी भक्तांची आता, भक्त संकटी धाव नये सीतारी भक्तांची आता. भक्तगणी धावून ये सीताची आता, भक्तगणी धावून ये सीताची आता. तुझ्या कृपेचा आशीर्वाद आम्हाला दे, भोळ्या भक्तांच्या पाठीशी उभी तू राही. आली विपत्ती देवा देवा धावून तू ग आली, आली विपत्ती धावून देवा धावून तू ग आली. देवा देवा धावून तू आली, देवा देवा धावून तू आली. दुष्ट दैत्य नष्ट करण्यास तुझा तू झाली, दुष्ट दैत्य नष्ट करण्यास तुझा तू झाली. दुष्ट दैत्य नष्ट करण्यास प्रभुता तुझाली, दुष्ट दैत्य नष्ट करण्यास प्रभुता तुझाली. तुझ्या कृपेचा आशीर्वाद आम्हाला दे, भोळ्या भक्तांच्या पाठीशी उभी तू राही. तुझा उदो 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 हरिची आई, तुझा उदो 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 हरिची आई, तुझा उदो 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 हरिची आई, तुझा उदो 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 हरिची आई. तुझ्या कृपेचा आशीर्वाद आम्हाला दे, भोळ्या भक्तांच्या पाठीशी उभी तुरा, तुझा उदो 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 हरिची आई, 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 तुझा उदो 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 हरिची आई. तुझा उदो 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 हरिची आई, आई, आई. या ठिकाणी सन्माननीय देसाई यांच्याकडून 110 रुपयाचं पारितोषिकालय मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानी. हे लख पडला प्रकाश दिवट्या
ज्योत झळकली आई ग या देवीची काजळ काळी रात सरली आई ग बंद विणला वेद शिरला भाव विणला आई ग भर दुःखाची आत जीवाला रोज छळते आई ग माळ कवड्याची घातली ग आग डोळ्यात नाटली ग उत्तरातून फुटल पडला प्रकाश दिवट्या मशालीचा गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा पडला प्रकाश दिवट्या मशालीचा गोंधळाला उभा रंग देवते माते तुझा
ब्रह्मानंदी तल्लीन भावे नारायण जय नारायण जय नारायण हरी हरी भवसागर पार कराया नाममुखी ते घ्यावे भवसागर पार कराया नाममुखी ते घ्यावे हरी नाममुखी ते घ्यावे भजनी तवना सावे हरी नाममुखी ते घ्यावे भजनी तवना भजनी तुझे पायी लीन हूँ आम्ही तुझे पायी लीन हूँ आम्ही अंबे तू देवाची जननी अंबे तू देवाची जननी अंबे तू देवाची जननी हो तुझे पायी लीन हूँ आम्ही तुझे पायी लीन हूँ आम्ही अंबे तू देवाची अंबे तुझे पायी लीन हूँ आम्ही तुझे पायी लीन हूँ आम्ही अंबे तू देवाची असुराचा नाश तुझी आसते असुराचा नाश तुझी आसते असुराचा नाश तुझी आसते असुराचा नाश तुझी आसते कामक्रोधारी ते पाकेले कामक्रोधारी ते पाकेले कामकोदरी सेवा केले कामकोदरी सेवा केले अंबे तू देवाची जननी अंबे तू देवाची जननी अंबे तू देवाची जननी भुवनावरी असे तुझी माया भुवनावरी असे तुझी माया भुवनावरी असे तुझी माया भुवनावरी असे तुझी माया काया माझी तू आधी केली काया माझी तू आधी केली काया माझी तू आली केली काया माझी तू आली अंबे तू देवाची जननी अंबे तू देवाची जननी अंबे तू देवाची जननी एका जनार्दनी अंबेशी शरण एका जनार्दनी अंबेशी शरण एका जनार्दनी अंबेची शरण एका जनार्दनी अंबेची शरण एका जनार्दनी अंबेशी शरण एका
नजरेचा जीव घेणा हा खेळही नवा ग गवताच घर माझ तू वादळी हवा ग गवताच घर माझ तू वादळी हवा ग तुझ्या डोशाला राहतो सके जवा तुला पाहतो सके एक फूल वाहतो सके जवा तुला पाहतो सके तू मला मुळाचा मिला कधी घुसाग शेरणी शिकारी मी भावडास साग शेरणी शिकारी मी भावडास साग एक फूल वाहतो सके एक फूल वाहतो सके जवा तुला पाहतो सके एक फूल वाहतो सके जवा तुला पाहतो सके सांगते तुला हरी बरी नाही रे मस्करी सांगते तुला हरी बरी नाही रे मस्करी बदर माझा धरू नको भरल्या बाजारी बदराला धरू नको भरल्या बाजारी बदराला धरू नको भरल्या बाजारी सांगते तुला हरी बरी नाही रे मस्करी सांगते तुला हरी बरी नाही रे मस्करी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी हे सांगते तुला हरी बरी
माझ्यामध्ये साम्य नाही आहेच सांगू घड्याळ तुझा माझ्यामध्ये साम्य नाही आहेच सांगू घड्याळ सवंगडी हे तुझे साधे भोळे त्याच तू आहे निगाळ रंग भरून नको रे नको रंग भरून नको रे नको मारू पिचकारी रंग भरून नको रे नको मारू पिचकारी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी गोकुळ चारे तुला म्हणती रे चोर गोकुळ चारे तुला म्हणती रे चोर गोकुळ झालं तुला म्हणती रे चोर गोकुळ झालं तुला म्हणती रे चोर करकोट यशोदे माईला ते खाव करकोट यशोदे माईला ते खाव करकोट यशोदे माईला ते गाव करकोट यशोदे माईला ते गाव देहमान हरपिते तुझी बासुरी देहमान हरपिते तुझी बासुरी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी सांगते तुला हरी बरी नाही रे मस्करी सांगते तुला हरी बरी नाही रे मस्करी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी वेड लाविते मनाला कान्हाची मुरली वेड लाविते मनाला कान्हाची मुरली वेड लाविते मनाला कानाची मुरली वेड लाविते मनाला कानाची मुरली मुरलीच्या नादात देहमान हरली मुरलीच्या नादात देहमान हरली मुरलीच्या राधेराध देवान हरली मुरलीच्या राधेराध देवान हरली गोपीनाथ म्हणे दत्त गोपीनाथ म्हणे दत्त लाविले दुरी गोपीनाथ म्हणे दत्त लाविले दुरी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी पदराला धरू नको भरल्या बाजारी हे सांगते तुला हरी बरी नाही रे मस्करी सांगते तुला हरी बरी नाही रे मस्करी पदराला धरू नको भरल्या बाजारी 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 या ठिकाणी आम्हाला भजन करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा या मंडळाचे आभार मानतोय आणि मी माझ्या भाजनाला गजर या रूपाने सांगता करतोय. गरुडावरी आरूढा माझा पांडुरंग गरुडावरी आरूढ माझा पांडुरंग
नगरी दुमादुमारी कामाळे नगरी तुझीच कृपा चराचरी तुझा नामाचा सप्ताह रंगी रंगले भक्त तुझ्या नगरी दुमादुमारी कामाळे नगरी तुझीच कृपा चराचरी पांडुरंगा पांडुरंगा कृपा करा श्री विठ्ठला पंढरपूरच्या पांडुरंगा करणी आसरा पांडुरंगा पांडुरंगा कृपा करा श्री विठ्ठला पंढरपूरच्या पांडुरंगा करणी आसरा पंढरपूरच्या पांडुरंगा करणी आसरा पंढरपूरच्या पांडुरंगा करणी आसरा कुंडलिक वरदा हरी विठ्ठल हॅलो. श्रीदेवी आदिष्टी देवस्थान उपसमिती खांबाळेतर्फे आयोजित आजच्या या हरिनाम सप्ताह जत्रोत्सवानिमित्त जो भजन महोत्सव 2025 आयोजित केलेला आहे, त्या भजन महोत्सवामधील पहिलं भजन बुवा रोहित तांबे नांदगाव यांचं आताच पार पडलेलं आहे. सुश्राव्य असं भजन त्यांनी केलेलं आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन, भजन महोत्सवाचे उद्घाटन आपल्या वैभववाडी तालुक्याचे पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. बरेचशी मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होती. अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहे हे आपल्या सर्वांच्या सहयोगातून, सहकार्यातून निर्माण होतात किंवा यशस्वी होतात. या कार्यक्रमाला खूप साऱ्या देणगीदारांनी रोख रक्कम स्वरूपात देणग्या दिलेल्या आहेत. अजून कोणाला देणगी स्वरूपात रक्कम द्यायची असेल तर त्यांनी मंदिरामध्ये मंदिराचे पदाधिकारी जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. ऑनलाईन पेमेंटची व्यवस्था पण इथे केलेली आहे. गुगल पे, फोनपे आणि ऑनलाईन पद्धतीने आपण कुठल्याही पद्धतीने आपली देणगी देऊन आपण मंडळाकडून रितसर पावती घेऊन जायचं आहे. आता या भजन महोत्सवामधलं दुसरं भजन लवकरात लवकर चालू होईल. काही देणगीदारांनी देणगी दिलेली आहे त्यांचे मी नाव वाचतोच. तत्पूर्वी या महोत्सवानिमित्त एक अनोखी अशी लकी ड्रॉ स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे.
या लकी ड्रॉ स्पर्धेमध्ये आपल्याला विविध प्रकारची अशी आकर्षक बक्षिसे ही ठेवण्यात आलेली आहेत. ज्यांना लकी ड्रॉचे कुपन्स घ्यायचे असेल तर त्यांनी गेटजवळ आमचे मंडळाचे कार्यकर्ते बसलेले आहेत, त्यांच्याकडून कुपन्स घ्यायचे आहेत. बुवा रोशन तांबे यांचा सत्कार बुवा रोशन तांबे यांचा सत्कार आता झालेला आहे. आपल्या या कार्यक्रमासाठी खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत. ओलवण दाजेपूरच्या सरपंच प्रतिभाताई कोरगावकर इथे आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, एवढे लांबून ते आपल्या देवीच्या दर्शनाला आलेले आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार आमच्या गौरवी गुरुनाथ गुरव या करतील. पुष्पगुच्छ, श्रीफळ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार करतील. असे खूप लांबून लांबून लोक आपल्याकडे आलेले आहेत. आपल्या या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या प्रेरणेने अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयोजित करू शकतो. ओलवणच्या सरपंच प्रतिभाताई कोरगावकर यांचा सत्कार आता गौरवी गुरुनाथ गुरव या शिक्षिका आहेत यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. यानंतरचं भजन लवकरात लवकर चालू होईल. अजूनही कोणाला देणगी स्वरूपात काय रक्कम द्यायची असेल तर त्यांनी द्यायची आहे. तसेच लकी ड्रॉच्या कुपन्स ज्यांना हव्या असतील त्या गेटजवळ आणि मंदिरा परिसरात पण लकी ड्रॉच्या कुपन ठेवण्यात आलेले आहेत. विविध प्रकारची अशी आकर्षक बक्षिसे इथे ठेवण्यात आलेले आहेत. ज्यांना कोणाला कुपन्स घ्यायचे असतील त्यांनी कुपन्स घ्यायचे आहेत. नाममात्र शुल्क आकारण्यात आलेलं आहे. एक 50 रुपयामध्ये कुपन्स असं नाममात्र शुल्क आकारण्यात आलेलं आहे. तर सर्वांनी कुपन्स घ्यायचे आहेत आणि ज्या देणगीदारांना देणग्या द्यायच्या असतील त्या देणगीदारांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांशी मंडळामध्ये संपर्क साधायचा आहे आणि देणगी द्यायची आहे. हॅलो. तसेच ज्या भाविकांना नवस बोलायचे असतील, तर त्यांनी उद्या सकाळी गोपाळ आल्यानंतर
सकाळी जो काला होतो त्याच्यानंतर नवस बोलण्यासाठी सर्वांनी यायचं आहे ज्यांना नवस बोलायचे असतील, कारण आज नवस केले जाणार नाही आहेत. आज घटस्थापना असल्यामुळे उद्या काला झाल्यानंतर आपल्याला ज्या भाविकांना, ज्या ग्रामस्थांना आपले नवस बोलायचे असतील त्यांनी उद्या काला झाल्यानंतर मंदिरामध्ये यायचं आहे. आपली देवी ही नवसाला पावणारी देवी आहे अशी या देवीची ख्याती आहे. बऱ्याच लोकांना या गोष्टीची अनुभूती आलेली आहे. ज्या कोणाला नवस बोलायचे असतील, आपल्या मनातल्या इच्छा बोलायच्या असतील, तर त्या लोकांनी उद्या काला झाल्यानंतर नवस बोलण्याची वेळ आहे, त्यावेळेला मंदिरात यायचं आहे. धन्यवाद. हल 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 थोड़ा बेस है थोड़ा सा रिवर्ब द्या.
हार्मोनियमचा मॉनिटरला आवाज येतो. शार्प करा थोडं. थोडे कमी ठेवा. बस. हे बघा. माझं थोडं मॉनिटरला आवाज वाढवला. कोरस चेक कर. हॅलो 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 हार्मोनियम थोडे कमी करा. हॅलो चेक कर एकदा. हॅलो हमिंग देतं. कोरसचं जरा मॉनिटरमध्ये द्यावं पहिला आवाज. हॅलो सुस्वागतम. धन्यवाद. हॅलो हॅलो बघा आज या ठिकाणी श्री देवी अधिष्ठी देवस्थान उपसमिती खांबाळे या ठिकाणी बघा
हरिनाम सप्ताह व जत्रोत्सव या निमित्तानं आम्हाला आमंत्रित करून भजन करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल या मंडळाचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि मी माझ्या भजनाला सुरुवात करतोय. धन्यवाद. उपासनेला दृढ चालवावी, वासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे. भूदेव संतांसी सदा नमावे. सत्कर्मयोगे वाया घालवावे, सत्कर्मयोगे वय घालवावे. सर्वामुखी मंगल बोलवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. पुंडलिक वरदान हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. गणपती गजानन महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. देवरवळनाथ महाराज श्री की जय. अंबरनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की श्री जय. अधिष्ठी देवी माते की जय. महादेव रंगदेवदा माते की जय. आपापल्या माय बाप की जय. बाजरंग बाली की जय.
हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे हरि जय जय गम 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 रे सा नि सा नि नि पम गम रे सा नि सा गम दा दा नि नि सा नि पम प गम रे सा नि सा हरि जय जय दा नि सा रे नि सा नि पम प गम रे सा नि सा गम दा दा नि नि पम प म प नि दा नि सा म प नि दा नि सा म प नि दा नि हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरे राजा राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राजा राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरि राजा राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राजा राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम राम हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि सावय राम राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी हरि सावळे राम राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी हरि सावळे राम राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी हरि सावय सावळे राम राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी हरि सावळे राम राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी हरि सावळे राम राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी हरि सावळे राम राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय सम गम गम रे तनि सा गिरि पम गम रे तनि सा गम दा दा नि सा नि पम प गम रे तनि सा हरि जय जय तनि सा रे नि सा नि पम प गम रे तनि सा गम दा दा नि पम प म प नि दा नि सा म प नि दा नि सा म प नि दा नि हरि जय जय राम जय जय राम राम हरि जय जय राम जय जय राम राम
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी. जीवाचा परमानंद, दत्त जीवाचा परमानंद, दत्त जीवाचा परमानंद. गुरु कृपेच्या मयेने हो, पूर्वजन्मीच्या भाग्याने हो, लभे सुखाचा मृतकंड, दत्त जीवाचा परमानंद, दत्त जीवाचा परमानंद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, का तुम्ही कमंडल विसरून गेला ते, प्रिय श्वान आज ते तुम्हास वेकानसे, काखेची झोळी ती विसरून गेला कुठे, परी तुम्हा सगुण ते ओळखले
सुखाची जोडी म्हणून विठ्ठली विठ्ठली आवडी रूप पाहता लोचणी रूप पाहता लोचणी सर्व सुखाचे आगरा परक्रमा देवी वरा हृदया लोभी हनी हा हृदया तुझी लोभी हनी हा मकरंद ठेवा लुटण्यासी आला मकरंद ठेवा लुटण्यासी आला बांधी जीवाला सुखाच्या आली बांधी सुखाशा मनी मर्मबंधातली ठेवही मर्मबंधातली ठेवही ठेवमय ठेवी जपोली सुखाने दुखवी जीव ठेवी जपोली सुखाने दुखवी जीव बंधातली ठेवही मर्मबंधातली ठेवही मर्मबंधातली ठेवही बापर कुमादेवीवर रूप पाहता लोचणी रूप पाहता लोचणी सुंदर ते ध्यान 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 सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान
सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवारी सुंदर ते ध्यान उभे विटेवारी सुंदर ते ध्यान उभे विटेवारी सुंदर ते ध्यान करकटे बरी ठेवोनिया करकटे बरी ठेवोनिया करकटे बरी ठेवोनिया करकटेवारी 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 हे बोलिया आवडी निरंतर हेची ध्यान आवडी निरंतर हेची ध्यान आवडी निरंतर हेची ध्यान आवडी निरंतर हेची ध्यान आवडी निरंतर आवडी निरंतर आवडी निरंतर आवडी निरंतर हेची ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले ज्ञानेशांचे अमृत अनुभव अनुकंपेचे नेत्री आसव स्वप्न तरलाते नकळे शैशव विरले त्यात जगी विठ्ठला मीच खरा पराधी भक्ती वाचुनी मुक्तीची मज जडली रे व्याधी भक्ती वाचुनी मुक्तीची मज जडली रे व्याधी विठ्ठला मीच खरा पराधी विठ्ठला मीच खरा पराधी विठ्ठला मीच खरा पराधी मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले तळपती श्रवणी
पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा सकळ देवाची देवा सकळ देवाची देवा कृपाळू बाजी केशवा महानंदा महानुभावा महानंदा महानुभावा सदाशिवा सहदरूपा सदाशिवा सहदरूपा पद्मनाभा नारायणा माती पाणी झेडवारा तूच मिसळशी सर्व पसारा आभाळत मगाये आकारा ज्या घटांच्या तरंगीला नसे अंतरावा तू वेळा कुंभार विठ्ठला तू वेळा कुंभार विठ्ठला फिरत्याचा कावरती देशी मातीला कार फिरत्याचा कावरती देशी मातीला कार विठ्ठला गोपी चंदनवती तुळशीचा माळा हार मिळविते गळा टाळ मृदुंग घाई पुष्पवर चाव टाळ मृदंग गाई टाळ मृदुंग गाई पुष्पवर शाव अनुपम्य सुख सोहळा रे खेळ मांडीला वाळवंटी ठाई खेळ मांडीला वाळवंटी ठाई नाचती वैष्णवाई रे नाचती वैष्णवाई तुका म्हणे माझेची सर्व सुगा पाहिन श्रीमुख पाहिन श्रीमुख पाहिन श्रीमुख पाहिन श्रीमुख आवडी अधिष्ठी माऊली सुख सावली पहा इथे प्रगटली अधिष्ठी माऊली सुख सावली पहा इथे प्रगटली हाक मारी पाऊली घेऊनी सत्वरती धावली हाक मारी पाऊली घेऊनी सत्वरती धावली माऊली सुख सावली
अंबाबाई आई उदे अंबाबाई माय भवानी आलो साधनी तळमळ माझी पाहुणी आशीर्वाद तो देई आता ती ग माय जननी भक्ती भावे हाक मारिता भक्ती भावे हाक मारिता हाक जिनेची ऐकली भक्ती भावे हाक मारिता हाक जिनेची ऐकली रूपतीचे ते किती सुंदर पायी पैंजण वाजती जोड्यांचा तो नाद तिच्या कानी साऱ्या गाजती तूच दुर्गा रणचंडिका तूच दुर्गा रणचंडिका तूच गा महाकाली तूच दुर्गा रणचंडिका तूच गा महाकाली सिंहावरती स्वार होऊन हाती हिरवा चुडाल्याली त्रिशूळ घडगत घेऊन हाती असुर मर्दिनी तू झाली हीच अंबिका त्रिभुवन जननी हीच अंबिका त्रिभुवन जननी भक्ताला पावली हीच अंबिका त्रिभुवन जननी भक्ताला पावली उदे गंबाबाई आई उदे गंबाबाई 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 उदे गंबाबाई आई उदे गंबाबाई
रंग देवते माते तुझा विजय असो. मी देव तुझला मानिले, मी देव तुझला मानिले. गीत गाऊनी भावनांचे, गीत गाऊनी भावनांचे हार कंठी वाहिले. मी देव तुझला मानिले, मी देव तुझला मानिले. सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना. हृदयाच्या तालावर नाचे गणेश, हृदयाच्या तालावर नाचे गणेश. निनादती पैजणे, हृदयाच्या तालावर नाचे गणेश. निनादती पैजणे. होय होय वारा करी, होय होय वारा करी. पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी. होय होय वारा करी, वारा करी. होय होय वारा करी. पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी. काय करावी साधने, काय करावी साधने. काय करावी साधने, काय करावी उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीना. रूप तुझे कैसे पाहू, त्यात आम्ही, त्यात आम्ही
एका जनादनी एक शरण, एका जनादनी एक शरण, शरण शरण, एका जनादनी एक शरण, एका जनादनी एक शरण, शरण शरण, एका जनादनी एक शरण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण, करी माहेराची, करी माहेराची, करी माहेराची आठवण. माझे माहेर पंढरी आहे भिवरी जाते, माझे माहेर पंढरी आहे भिवरी जाते, माझे माहेर पंढरी आहे भिवरी जाते. काय करावी साधने, काय करावी साधने, काय करावी साधने, फळावघेची येणे, फळावघेची येणे, फळावघेची येणे, फळावघेची येणे, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी. अभिमान नूरे नूरे, अभिमान नूरे नूरे, अभिमान नूरे, अभिमान नूरे. सानी निधन पप ग सानी ध प ग स ग स ग ग प ग प प द प द ध नि ध नि नि ध नि ध ध नि ध नि प द प द ग प ग प द नि ध नि ध नि ध ध ग प द नि ध नि ध नि ध ध ग प द नि ध नि ध नि ध. अभिमान नूरे, अभिमान नूरे, कोडावघेची पुरे, कोडावघेची पुरे, कोडावघेची पुरे, कोडावघेची पुरे, पारे पारे रे
विठूबाई सला सावळा विठूबाई सला सावळा विठूबाई सला सावळा केशवा माधवा नारायण केशवा माधवा नारायण नारायण देवा नाही नाही माझा आणि का सोयरा नाही नाही माझा आणि का सोयरा नकर्या भेरा पांडुरंगा नकर्या भेरा पांडुरंगा नकर्या भेरा पांडुरंगा केशवा माधवा नारायण केशवा माधवा नारायण नारायण देवा अनाथांचा नाथ होसे तू दयाळा अनाथांचा नाथ होसे तू
केशवा माधवा नारायणा केशवा माधवा नारायणा नारायणा देवा नममणे जीवा होतो कासा विस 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 नममणे जीवा नावा केली तुझी आसा तातरी केशवा माधवा नारायणा केशवा माधवा नारायणा नारायणा कुणीतरी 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 सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा कुणीतरी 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 सांगा गे कुणीतरी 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 सांगा गे माझा कृष्ण देखील काय माझा कृष्ण देखील काय माझा कृष्ण देखील काय कुणीतरी सांगा गे कुणीतरी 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 सांगा गे कुणीतरी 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 सांगा गे माझा कृष्ण देखील काय माझा कृष्ण देखील काय माझा कृष्ण देखील काय हाती घेऊन या फुल अंगणी रांगत आले मुला अंगणी रंगत आले मुला अंगणी रंगत आले मुला हाती घेऊन या फुल अंगणी रांगत आले मुला अंगणी रंगत आले मुला अंगणी रंगत आले मुला
होते सारवित मी चूल होते सारवित मी चूल कैशी पडियेली भूला माता शोभे पिंपळ पान मेघ वर्ण साधारण माता शोभे पिंपळ पान मेघवर्ण ऐसा जाण माता शोभे पिंपळ पान मेघवर्ण ऐसा जाण त्याला म्हणते श्री भगवान त्याला म्हणते श्री भगवान त्याला म्हणते श्री भगवान त्याला म्हणते श्री भगवान योगी ध्यान विश्रांती माझा कृष्ण देखिला काय माझा कृष्ण देखिला काय माझा कृष्ण देखिला काय कुणीतरी सांगा गे कुणीतरी सांगा गे कुणीतरी सांगा गे माझा कृष्ण देखिला काय माझा कृष्ण देखिला काय माझा कृष्ण देखिला काय एका जनार्दनी माया घरोघरा प्रति जाया एका जनार्दनी माया घरोघरा प्रति जाय एका जनार्दनी जनार्दनी माया जनार्दनी माया एका जनार्दनी माया घरोघरा प्रति जाया जनार्दनी माया घरोघरा प्रति जाय एका जनार्दनी माया घरोघरा प्रति जाय कृष्णा जाणवे ते काय कृष्णा जाणवे ते काय कृष्णा जाणवे ते काय कृष्णा जाणवे ते काय कोणीतरी सांगे माझा कृष्ण देखिला काय माझा कृष्ण देखिला काय माझा कृष्ण देखिला काय कुणीतरी सांगा गे कुणीतरी सांगा गे कुणीतरी सांगा गे माझा कृष्ण देखिला काय माझा ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव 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 तुकाराम ज्ञानदेव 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 तुकाराम निवृत्त
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निसरूप मिठे भितो मस्तक तुझ्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय गुरु देव तुकाराम कुंडली कमरदा हरी विठ्ठल हॅलो, धन्यवाद. बुवा विराज तांबे यांचं सुश्राव्य असं भजन आता समाप्त झालेलं आहे. श्रीदेवी आदिष्ठी देवस्थान उपसमिती खांबाळे आयोजित हरिनाम सप्ताह व जत्रोत्सवानिमित्त भजन महोत्सव 2025 आयोजित केलेला आहे. आता यानंतर पुढचं भजन, पुढचे बुवा इथे आलेले आहेत. या देवस्थान उपसमितीच्या वतीने विविध कार्यक्रम, विविध उपक्रम राबवले जातात. बुवा विराज तांबे यांचा सत्कार, सन्मान आमच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष खांबाळे गावचे लहू पवार आणि दिगंबर धामनसकर हे दोघे करतील. तसे दीपक चव्हाणही त्यांच्यासोबत असतील. बुवा विराज तांबे आणि त्यांची मंडळी यांनी थांबायचं आहे. शाल श्रीफळ स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार लहू पवार, दीपक चव्हाण आणि धामनसकर फोटोसाठी उभे राहा. सगळ्यांनी मंडळी सगळे यायची आहे. खूप चांगल्या प्रकारे सादरीकरण होतं बुवा विराज तांबे यांचं. शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ स्मृती चिन्हासहित त्यांचा सत्कार केला जातोय. प्रत्येक वर्षी या मंदिरामध्ये बुवा विराज तांबे हे आपली कला सादर करतायत. गेले आपल्या या कार्यक्रमासाठी बऱ्याचशा देणगीदारांनी देणगी स्वरूपात काही रक्कम दिलेली आहे. अजूनही कोणाला देणगी स्वरूपात काही रक्कम द्यायची असेल तर त्यांनी मंडळाचे पदाधिकारी मंदिरामध्ये बसलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तसेच लकी ड्रॉ
लकी ड्रॉ स्पर्धा इथे ठेवलेली आहे. आकर्षक बक्षिसं आणि नाममात्र शुल्क आकारून ही लकी ड्रॉची स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये पण कोणाला भाग घ्यायचा असेल तर त्यांनी आमच्या मंदिराचे पदाधिकारी बसलेले आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. यानंतर बुवा हेमंत तेली यांचं सादरीकरण होणार आहे.
हॅलो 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 बेस नाही ना चाटू नाही बंद ओके बेस हार्मोनियम थोडं फक्त डिले द्या पेट हार्मोनियम नॉर्मल हॅलो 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 थोडंसं फक्त ओपन हॅलो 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 ओके थँक्यू साऊंड फक्त मॉनिटरला द्या सगळं ओव्हर हॅलो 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 सुस्वागतम नमस्कार आणि धन्यवाद. आज या खांबाळे गावच्या पवित्र भूमीवर आई आदिष्टी मंदिरामध्ये आदिष्टी देवस्थान उपसमिती खांबाळे यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह आणि हा जत्रोत्सवाचा सोहळा संपन्न होतोय आणि त्यानिमित्तानं
भजन महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे आणि त्यानिमित्तानं ही भजनरूपी सेवा करण्याची सुवर्ण संधी मला आणि माझ्या भजन मंडळाला दिली. त्याबद्दल मी स्वतः बुवा हेमंत नारायण तेली मुक्काम पोस्ट फोंडाघाट पावणादेवी माझ्या श्री पावणादेवी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं आदिष्टी देवी देवस्थान उपसमिती खांबाळे आणि सर्व खांबाळे ग्रामस्थ यांचे मनपूर्वक आभार मानतोय. सर्वांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना या आदिष्टीच्या चरणाशी करतोय. त्याचप्रमाणे या भजनासाठी या उपसमितीच्या वतीनं ज्यांनी आम्हाला संपर्क साधला ते आदरणीय एकनाथजी पवार आणि सन्माननीय जगदीशजी पवार यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय. या ठिकाणी उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस आम्हाला लाभले ते म्हणजे आमचे आदरणीय नाना डंबे समर्थ साऊंड सर्व्हिस कणकवली ज्यांचं नाव संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये महाराष्ट्रामध्ये गाजतं आहे. त्यांना देखील यामध्ये उदंड बरकत लाभू दे अशी प्रार्थना ही आदिष्टीच्या चरणाशी करतो आहे. आणि या ठिकाणी उपस्थित तुम्हा तमाम मायबाप भजन रसिकाच्या चरणाशी नतमस्तक होऊन भजनरूपी सेवेला सुरुवात करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सानी दानी रे नी रे गा रे सा सानी धनी रे नी द प प प म म म रे रे ग नी रे ग म प म म ग रे ग रे नी रे धनी रे म ध नी सा प म प ध म प ग म ध प म प ग म ग नी ध प ग म ध नी सा नी नी आ आ मज द्यावे एक दंत मज द्यावे एक दंत तुझ माग तुम्ही आता मागतो आता तुझ माग तुम्ही आता मागतो मी आता तुझ मागतो मी आता गमदानी दानी दानी रे नी नी मदनी सा नी नी सा
प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी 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 तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकम् कुष्माण्डेति चतुर्थकम् पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनी षष्ठं कात्यायनी सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमम् महागौरीति चाष्टमम् नवं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तितः नवदुर्गा प्रकीर्तिता नवदुर्गा प्रकीर्तिता नवदुर्गा प्रकीर्तिता पुण्डलीकवरदा हरि विठ्ठल श्रीज्ञानदेव तुका राम श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन आई पावना देवी आई गांगो माऊली आई खर्जा देवी आई आदिष्टी आई रसाई भैराई जुगाई नवलाई दिरबाई आदिष्टी महालक्ष्मी कुलस्वामिनी भराडी श्रीदेव हेळोबा पाचोबा केळोबा रामेश्वर ठाणेश्वर कुणकेश्वर श्रीदेव पिंपळेश्वर श्रीदेव मीराशी वाघोबा देवा तुझा गांगो चाळ्या तुझा श्री स्वामी समर्थ श्री दत्त दिगंबर सुप्रसिद्ध भजनकार कैलासवासी गुरुवर्य मनोहर सावंत सुप्रसिद्ध भजन सम्राट श्रीमान गुरुवर्य रामदास कासले संगीत अलंकार गुरुवर्य अजित गोसावी निसारे माग रे ग नि
पनि सारे नि द प ध म ग रे रे प म ग रे ग नि सा. तळ हाताच्या रेषाने सहज सुखाका भोगी कुणी. तळ हाताच्या रेषाने सहज सुखाका भोगी कुणी. स्वयं प्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा. भर पंखांतून स्वप्न उद्या नि सा सा नि सा नि सा रे म रे सा नि सा नि सा रे म प नि सा रे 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 म म ग ग रे ग रे सा नि सा रे प म ग रे ग रे ग रे सा नि सा रे नि द प म प नि नि सा नि सा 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 ना आ आ जय जय राम हरि जय जय राम. राम कृष्ण हरि जय जय राम हरि जय जय राम. राम कृष्ण हरि जय जय राम हरि जय जय राम. राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरि नि सा रे म ग रे सा रे म प सा नि ध प प नि सा रे सा नि सा प नि सा रे सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा रे म ग रे सा रे म प सा नि ध प प नि सा रे सा नि सा प नि सा रे सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा रे नि सा ध नि प ध म प ग म रे ग सा सा रे नि सा ध नि प ध म प ग म रे ग सा प नि सा प नि सा प नि सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. जय जय राम जय जय राम हरि जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम जय जय राम. राम कृष्ण हरि राजा राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राजा राम राम कृष्ण हरि राम कृष्ण
हरी राम कृष्ण हरी हरे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावरे राम राम कृष्ण हरी गोपिका रमण हे गिरिधारी गोपिका रमण राधा माधव कुंज विहारी गोविंद माधव कृष्ण मुरारी हरि जय जय राम कृष्ण हरी राधा माधव कुंज विहारी गोविंद माधव कृष्ण मुरारी हरि जय जय राम कृष्ण हरी राधा माधव कुंज विहारी गोविंद माधव कृष्ण मुरारी हरि जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरि जय जय राम राम कृष्ण हरी सारे मगरे सारे म सानी दपा पानी सारे सानी सा पानी सारे सानी दपा मगरे सानी दपा मगरे सारे मगरे सारे म सानी दपा पानी सारे सानी सा पानी सारे सानी दपा मगरे सानी दपा मगरे सारे निसा धनी पदा म पगा मरे सा सारे निसा धनी पदा म पगा मरे सा पानी सा पानी सा पानी सा रे म पानी सा सा रे म पानी सा सा रे म पानी सा जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम pani re mare dhapa magare nire mavadani padani dhani ni ni re ni dhamani dhamag sare sare gama pada pamagare gama gare dhani dhani sare gama pare gama padani ma padani sa dil ki tapish aaj hai aafta padani dadani dadani ni dadare ne dani dadani dani da pada pare ni da a a रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार तोहा तोहा पंढरी
नकळे योगियांच्या ध्याना तो हा पंढरीचा राणा नकळे नकळे योगियांच्या पद दाना गरे गरे जाणी धनी सारे सा तो हा पंढरीचा राणा राणा नकळे योगियांच्या ध्याना कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार कुंडल मकराकार रूप सावळे सावळे रूप सुकुमार सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार पीतांबर वैजयंती माथा मुकुट शोभे किती पीतांबर वैजयंती माता मुकुट शोभे पद जरे गरे जाणी जाणी ध पा जाणी सा पीता पीतांबर वैजयंती माता मुकुट शोभे किती कानी कुंडल मकराकार कुंडल मकराकार कुंडल मकराकार आणि कुंडल मकराकार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार एका जनार्दनी ध्यान विठे पाऊले समान एका जनार्दनी ज्ञान विटे पाऊले समान एका जनार्दनी ज्ञान विटे पद सरे गरे जानी जानी ध प धनी स प धनी नि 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 धनी ध सनी ध प धनी सा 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 सनी रे सा धनी रे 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 सा ग रे सनी सा सा सनी सा सा सनी सा ग रे रे सा सनी सा सा सनी सा सा सनी सा सा सनी सा सनी सा सनी सा सनी सनी सा धनी पद म प धनी नि धनी धनी पद म प पद द पद म प प म प प म प ग म ग म रे ग ग रे ग ग रे सा सा रे रे ग ग म रे रे ग ग म प प ग ग म प प द द म प प द धनी नि प प द धनी नि सा सा धनी सा रे ग म रे द दा एक राधा एक मीरा दोनों ने शाम को चाहा अंतर क्या दोनों की चाह में बोलो अंतर क्या दोनों की चाह में बोलो एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी राधा ने मधुबन में ढूंढा राधा ने मधुबन में ढूंढा मीरा ने मन में पाया राधा ने मधुबन में ढूंढा मीरा ने मन में पाया राधा जी से नित पावे वो गोविंद
राधाजी से नित पावे वो गोविंद मीरा बिकाया एक मुरली एक पायल एक पगली एक घायल अंतर क्या दोनों की तृप्ति में बोलो अंतर क्या दोनों की तृप्ति में बोलो एक हार न माने एक जीत न माने एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी एक प्रेम दीवानी एक गरे जानी जा नि जा रे रे जानी जा नि जा धनी दा जा नि जा नि जा गरे रे जानी जानी दा पा दा नि दा मा पा दा मा ग मा पा मा गरे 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 मा गरे सा रे नि जा रे ग मा पा दा नि रे पा दा नि सा रे गा मा रे मा मा पा रे एका एका जना धनी जाना विधी पाऊले धरे धनी धनी धरे धरे धनी धनी सा एका जना धनी जाना विधी पाऊले समान काळी कुंडले मकराकार काळी कुंडले मकराकार काळी कुंडले मकराकार काळी कुंडले मकराकार रूप सावळे सावळे धन्यवाद. हॅलो, धन्यवाद. भजन महोत्सव साजरा होतोय आणि या निमित्तानेही भजनरूपी सेवा या ठिकाणी सादर होते. आई आदिष्टीचरणी एक छोटं गजर पुष्प या ठिकाणी सादर करतोय. गजर घेतोय. फक्त चालीची पहिल्या 2 ओळी दाखवतानंतर गजराला सुरुवात करूया. तू माळा अंगुराचा मीला कडी भुसाग तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा ढोल वाजे अंबराचा सुरसाद कोकिळेचा थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा ढोल वाजे अंबराचा सुरसाद कोकिळेचा ढोल वाजे अंबराचा सुरसाद कोकिळेचा
मनोभावे आदिष्टी पूजितो तुला, मनोभावे आदिष्टी पूजितो तुला, आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला, आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला, आदिष्टी वंदितो तुला. नजरेला भावला ग तुझं रूप देखन ग, मनात भरला ग रूप गोजीर साजीर, मनात भरलं ग रूप गोजीर साजीर. आई आदिष्टी वंदितो तुला, आई आदिष्टी पूजितो तुला, आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला, आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला, आदिष्टी वंदितो तुला. तू माय या जगाची अंबिका भवानी, तू माय या जगाची अंबिका भवानी, तुझी जाऊ सावित्री तूच गहिरकणी. जाऊ सावित्री तुझं गैरकानी, तुझी जाऊ सावित्री तुझं गैरकानी. कलियुगी घरोघरी आई बहीण तुची, कलियुगी घरोघरी आई बहीण तुची, सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होशी. सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होती, सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा हो बघा, काली होती. या आई आदिष्टीचा सोहळा जागरण आपण या ठिकाणी सादर करतोय. जी आई आदिष्टी आपण आपल्या मंदिरामध्ये पुजतो ना, हीच आई आदिष्टी आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी नवरूपामध्ये वावरते. बरोबर ना? आई बहीण पत्नी आपली आत्या आजी मावशी अशा विविध रूपात या ही आई आदिष्टी आपल्या घरात वावरत असते. बरोबर ना? मुलांचा अभ्यास घेताना घरातली माऊली सरस्वती होते. सकाळी उठून उठल्यानंतर घरसंसार सांभाळताना हीच माऊली गृहलक्ष्मी होते. घरात पाणी भरताना हीच कलियुगात आपल्या माऊली आपल्या घरामध्ये लक्ष्मी पाणी भरते. आणि ज्यावेळी घरावर संकट येऊन कोसळतं त्यावेळी घरातल्या कर्त्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सांगते, घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे. सांगणारी तीच आपली आदिष्टी स्वरूप आपल्या घरात वावरणाऱ्या आपल्या आया बहीण, म्हणून त्यांना सुद्धा मान सन्मान दिला पाहिजे. म्हणून म्हणते बघा, कलियुगी घरोघरी आई बहीण तुझी, सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होशी. सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होती, सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होती. जन्म माझा आई तुझ्या चरणी वाहिला, जन्म माझा आई तुझ्या चरणी वाहिला, आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला, आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला, आदिष्टी वंदितो तुला. खांबाळे गाव थोर, खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर, नीर पवित्र भूमीवर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमी. खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर, आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. देव मीराशी विठ्ठलाई गांगो भैरी भवानी, देव मीराशी विठ्ठलाई गांगो भैरी भवानी. खांबदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई, खांबदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. खांबदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. देव मीराशी विठ्ठलाई गांगो भैरी भवानी, देव मीराशी विठ्ठलाई गांगो भैरी भवानी. खांबदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. रामदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई, रामदेव खंडोबा
आणि मारुती मंदिर, ब्राह्मण देव थोर आणि मारुती मंदिर. शिवशंभूचे मंदिर उभे दत्त दिगंबर, शिवशंभूचे मंदिर उभे दत्त दिगंबर, शिवशंभूचे मंदिर उभे दत्त दिगंबर. हो बघा, खांबाळे गाव म्हटल्यानंतर आज गावाचं नाव जिकडे तिकडे गाजते. कारण का, या संपूर्ण गावकऱ्यांचं असणारी एकजूट आणि त्यांचं एकोपा. आणि या गावामध्ये आई आदिष्टीचं मंदिर आहे, देव मिराशी, आई विठलाई, गांगो भैरी भवानी, खामदेव खंडोबा, विठ्ठल रखुमाई, ब्राह्मणदेव, मारुती मंदिर, शंभूदेव मंदिर आणि दत्त दिगंबराचं सुद्धा मंदिर आहे. आणि या गावामध्ये या सर्व देवांची कृपा आहे म्हणून या ठिकाणी होणारे सगळे कार्यक्रम हे यशस्वीरित्या पार पडतात. म्हणून म्हणतोय बघा, खांबाळे गाव थोर नाव गाज जगभर, खांबाळे गाव थोर नाव गाज जगभर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर, आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर, आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. तुझ्या चरणी आई माझा जीव वाहिला, तुझ्या चरणी आई माझा जीव वाहिला. आदिष्टी वंदितो तुला, लाल फूल वाहतो तुला. आदिष्टी वंदितो तुला, लाल फूल वाहतो तुला. आदिष्टी वंदितो तुला. एकजूट गावची भारी, एकजूट गावची भारी, धन्य खांबाळे नगरी, एकजूट गावची भारी, धन्य खांबाळे नगरी. आदर्श घ्यावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी, आदर्श घ्यावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी, आदर्श घ्यावा साऱ्यांनी. एकजूट गावची भारी, धन्य खांबाळे नगरी, एकजूट गावची भारी, धन्य खांबाळे नगरी. आदर्श घ्यावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी, आदर्श गावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी, आदर्श घ्यावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी. वारकरी संप्रदाय गावाला भला, वारकरी संप्रदायाची परंपरा आपल्या खांबाळे गावामध्ये चालवली जाते. म्हणून म्हणते बघा, वारकरी संप्रदाय गावाला भला, हेमंत ते लीन झाला तुझ्या चरणाला. आदिष्टी वंदितो तुला, लाल फूल वाहतो तुला. आदिष्टी वंदितो तुला, लाल फूल वाहतो तुला. आदिष्टी वंदितो तुला. थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा, ढोलवाजे अंबराचा, सुरसाज कोकिळेचा. थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा, ढोलवाजे अंबराचा, सुरसाज कोकिळेचा, ढोलवाजे अंबराचा, सुरसाज कोकिळेचा. मनोभावे आदिष्टी वंदितो तुला, मनोभावे आदिष्टी वंदितो तुला. आदिष्टी वंदितो तुला, लाल फूल वाहतो तुला. आदिष्टी वंदितो तुला, लाल फूल वाहतो आदिष्टी माऊली, आदिष्टी माऊली. धन्यवाद. एक मिनिट फक्त, छोटाळावरचा गजर घेतो. एकच एक आहे आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ धन्यवाद. आर्या परब यांच्याकडून हे लाख मुलाचं 101 रुपयाचं पारितोषिक मिळालं मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. आभार मानतोय. लाख लाख धन्यवाद. रंग देवते माते तुझा विजय असो श्री स्वामी समर्थ महाराज
आ आ आ पधनी रे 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 सा नि द प म ग रे सा रे ग रे ग म प म प ग म प नि ध नि प द म प म ग ग म प ध नि रे सा तुझे पायी लीन हो आम्ही तुझे पायी लीन हो आम्ही तुझे पायी लीन हो आम्ही देवाची जननी अंबे तू अंबे तू देवाची जननी तुझे पायी लीन हो आम्ही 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 तुझे पायी लीन हो आम्ही नि ध रे नि ध नि ध नि ध प द प द नि ध नि ध नि ध रे नि असुरांचा नाश तुझिया सत्ते असुरांचा नाश तुझिया सत्ते काम क्रोधरिते त्वकेले काम क्रोधरिते त्वकेले तुझे पायी लीन हो आम्ही तुझे पायी लीन हो आम्ही देवाची जननी त्रिभुवनावरी असे तुझी माया त्रिभुवनावरी असे तुझी माया तारी माझी काया सुवर्णाची सुवर्णाची तारी माझी काया सुवर्णाची तारी माझी काया सुवर्ण तुझे पायी लीन हो आम्ही तुझे पायी लीन हो आम्ही देवाची जननी एका जनार्दनी अंबेसी शरण एका जनार्दनी अंबेसी शरण सनि सा सनि सा सनि सनि सा नि सा धनि सा सनि सा रे रे सनि सा धनि ध सनि नि सा धनि नि सा धनि सनि सनि ध पद पद पानि धनि पद म प ग म प नि धनि पद म प ग म प म प म ग म ग ध म प ग म प धनि रे रे सा रे ग ग रे धनि ध रे रे धनि धनि सा धनि ध प धनि नि ध प म प ध ध प म ग म प म ग रे ग म ग रे सा रे ग ग रे ग म म ग रे प प म ग ध ध प म नि नि ध प सा धनि ध रे सा रे ग ग म म ग ग म प
पाहिली न हो आम्ही देवांची जननी आंबे तू गवद पद स धस ध प म प म ग ग ग ग परे सा धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय या गावचे रत्न सन्माननीय संजयजी पवार बुवा आलेले आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय भजन महर्षी आताच्या भजन पंचरत्नांमध्ये ज्यांचं नाव अग्रक्रमाने घेतले जातं ते आदरणीय सन्माननीय भजन सम्राट बुवा श्रीधरजी मुणगेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आणि त्यांच्या सर्व मंडळाचे या ठिकाणी माझ्या भजन मंडळाच्या वतीनं आणि या ठिकाणी श्री आदिष्टी देवी देवस्थान उपसमिती खांबाळे यांच्या वतीनं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय. धन्यवाद. आकाशी झेप घेरे पाखरा आकाश झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा आकाशी झेप घेरे पाखरा झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा कान्हा कशी जाऊ मी कशी जाऊ मी कशी जाऊ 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 कशी जाऊ मी वृंदावना कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवी तो काना पहिलं तिरी हरी वाजवी मुरली
नदी भरली यमुना यमुना भरली यमुना यमुना नदी भरली यमुना यमुना कासे पितांबर केशरी तिलक पितांबर केशरीयक वासे पितांबर केशरीयक कुंडल शोभे काना कशी जाऊ मी वृंदावना कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजली तो काना काय करू बाई कोणाला सांगू काय करू बाई कोणाला सांगू नामाची सांगडाना नामाची सांगडाना नंदाच्या हरीने कौतुक केले नंदाचारीने कौतुक केले नंदाचारीने कौतुक केले जानांतरी चाकुना कशी जाऊ मी वृंदावना कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवी लोकाना मुरली वाजवी लोकाना मुरली वाजवी लोकाना एका जनार्दनी म्हणी म्हणा हो देव महात्म्य कळे ना कोणा देव महात्म्य कळे ना कोणा कशी जाऊ मी कशी जाऊ मी कशी जाऊ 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 कशी जाऊ मी वृंदावना कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवी लोकाना आ कान्हा धन्यवाद. या ठिकाणी आई अधिष्ठित एक छोटा गोंधळ सादर करतो आणि त्यानंतर लगेच 5 मिनिटात भजनाची सांगता करतो. दा गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया आई जगताची कैवारी भक्त संकट निवारी आई जगताची कैवारी भक्त संकट निवारी आज आलो तुझ्या द्वारी आज आलो तुझ्या द्वारी आई धावून ये लवकरी आई जाऊने लवकारी आई जाऊने लवकारी जोगवा मागूया आईचा जोगवा मागूया जोगवा मागूया आईचा जोगवा मागूया घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर
आदिशक्ती ही मूळ रंभा आई माया जगदंबा आदिशक्ती ही मूळ रंभा आई रेणुका भवानी आई रेणुका भवानी लक्ष्मी करविन निवासिनी लक्ष्मी करविन निवासिनी महिषासुराला मारुनी झाली महिषासुरमर्दिनी महिषासुराला मारुनी झाली महिषासुरमर्दिनी तुझ्या नावाची भवानी तुझ्या नावाची भवानी माय रेणुका माऊली माय रेणुका माऊली माय रेणुका माऊली जोगवा मागूया आईचा जोगवा मागूया जोगवा मागूया आईचा जोगवा मागूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया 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 उदो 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 माझ्या आईचा गोंधळ आईचा गोंधळ बोलतालावर संबळ तालावर संबळ आम्हा रंकाची रावाची जिजावाची आई लय भोळ्या भावाची गोड्या भावाची तुझ्या नावाची जगदंबा आजी जगदंबा आदिमाया ती मूळ रंभा आजी जगदंबा सदा निवारी या बळ सदा निवारी या बळ सदा निवारी या बळ सदा निवारी या बळ माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संबळ माझ्या आईचा गोंधळ डोल तालावर संबळ उदो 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 आईच्या कामाला अप्सरा इंद्राची आईची आंघोळ साता समिंदराची तुकड धरतीच आभाळाची चोळी काळ्या ढगात काजळ आईच्या डोळी आईच्या नतीला चांदण्याचं मोती आईच्या आरतीला चंद्र सूर्य ज्योती आईच्या दरबार नवखंड फिरतील मोती असा ताटाईचा निर्मळ असा ताटाईचा निर्मळ असा ताटाईचा निर्मळ असा ताटाईचा निर्मळ माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संबळ माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संबळ उदो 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 हा गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया घालूया आईचा जागर करूया आईचा जागर धन्यवाद. पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्ताह आणि हा जत्रोत्सव या सोहळ्याचं औचित्य साधून भजन महोत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे आणि आई आदिष्टी देवस्थान उपसमिती खांबाळे यांच्या वतीनं हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना या ठिकाणी भजनरूपी सेवा करण्याची सुवर्णसंधी मला आणि माझ्या भजन मंडळाला मिळाली. त्याबद्दल मी स्वतः बुवा हेमंत नारायण तेली मुक्काम पोस्ट फोंडाघाट पावणादेवी माझ्या श्री पावणादेवी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं या ठिकाणी श्रीदेवी आदिष्टी देवस्थान उपसमिती खांबाळे यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय. या ठिकाणी आम्हाला या भजनासाठी संपर्क करणारे आदरणीय सन्माननीय एकनाथजी पवार आणि सन्माननीय जगदीश पवार यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित बुवा सन्माननीय संजयजी पवार बुवा, श्रीधरजी मुणगेकर बुवा, त्याचप्रमाणे उत्कृष्ट पखवाजवादक ज्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे ते सन्माननीय हेमंतजी तवटे आणि कित्येक कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. उत्कृष्ट
उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस आम्हाला लाभली ते म्हणजे आमचे समर्थ साऊंड सर्व्हिस आमचे आदरणीय नाना डंबे यांना देखील मनपूर्वक धन्यवाद देतोय आणि या ठिकाणी गजर घेऊन या भजन रूपी सेवेची सांगता करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. कुंडली कवरदा हरी विठ्ठल श्री गणपती गजानन श्री स्वामी समर्थ. आई पाहुणे देवी गांगू माऊली रासाई द्रिबाई आदिष्टी म्हाडका देवी दुगाई भैराई वाघोबा देवा तुझा विजय असो. धन्यवाद. हॅलो नमस्कार. आताच बुवा हेमंत तेली यांचं सुश्राव्य असं भजन आपल्यासमोर सादर झालं. मी बुवांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या भजनी मंडळीसहित स्टेजवरती थांबायचं आहे. आपल्याला बुवांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. मी विनंती करतो प्रमोद लोके, बळीराम पवार आणि महेश लांधोळ यांना की त्यांनी स्टेजवर जाऊन शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन बुवा हेमंत तेली आणि त्यांच्या मंडळींचा सत्कार करायचा आहे. महेश लांधोळ, बळीराम पवार, प्रमोद लोके हे बुवा हेमंत तेली आणि त्यांच्या मंडळींचा बळीराम पवारांना विनंती करतो त्यांनी शाल देऊन बुवांचा सन्मान करायचा आहे. तसेच शाल श्रीफळ स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आपण सन्मान करायचा आहे. बुवा हेमंत तेली यांनी सुरुवातीपासून आम्हाला आमच्या या आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात, मनापासून सहभागी असतात. आज खूप सुंदर असं त्यांचं सादरीकरण झालेलं आहे. यानंतर सुप्रसिद्ध भजनी बुवा मुनगेकर बुवा, भजन सम्राट श्रीधर मुनगेकर यांचं सादरीकरण होणार आहे. आपण त्यांना
विविध कॅसेटमधून ऐकलेलं आहे आणि खूप वर्षापासून ते या हरिनामामध्ये भजन लवकरात लवकर रंगमंच खाली करून पुढील भजन जे आहे ते बुवा श्रीधर मुनगेकर महाराष्ट्राचे लाडके बुवा भजन सम्राट यांचं आता सादरीकरण होणार आहे. श्रीदेवी आदिष्टी देवस्थान उपसमिती खांबाळे आयोजित हरिनाम सप्ताह व जत्रोत्सवानिमित्त हा जो भजन महोत्सव 2025 सादर केलेला आहे, हा जो भजन महोत्सव 2025 आयोजित केलेला आहे, या भजन महोत्सवामध्ये आतापर्यंत बऱ्याच स्थानिक आपल्या गावातील भजन मंडळींनी आपली कला सादर केली आहे, आपले भजन सादर केले आहेत. त्याचप्रमाणे बाहेरच्या बुवांनी सादरीकरण केलेले आहे. अशा प्रकारचे जे कार्यक्रम आपण सादर करतो, या कार्यक्रमांना खूप मेहनत लागते, खूप अर्थकारण असतं याच्या पाठीमागे. पण आपल्यामधीलच काही देणगीदार जे असतात त्यांच्या देणगीमधून या सगळ्या गोष्टी करणं शक्य होतं. आम्हालाही सकाळपासून खूप देणगीदारांनी या कार्यक्रमासाठी, या उत्सवासाठी मदत केलेली आहे. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते मंदिरामध्ये बसलेले आहेत. ज्या कोणा भाविकांना या कार्यक्रमासाठी मदत करायची असेल त्यांनी आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे आणि आपली देणगी रोख स्वरूपात किंवा ऑनलाईन स्वरूपात देऊन रीतसर पावती घ्यायची आहे. इथे ऑनलाईनची पण व्यवस्था केलेली आहे. तसेच या जत्रेनिमित्त आम्ही लकी ड्रॉ ठेवलेला आहे. या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारचे आकर्षक बक्षिसं आहेत. लकी ड्रॉ हा एक अत्यंत अल्प अशा स्वरूपाचं त्याला आम्ही शुल्क लावलेलं आहे. तर लकी ड्रॉच्या पावत्या पण इथे गेटच्या बाजूला आणि मंदिरामध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला लकी ड्रॉमध्ये सहभागी घ्यायचा आहे त्यांनीही मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे. कोणाला देणगी द्यायची असेल तर त्यांनी आमच्या मंडळाचे पदाधिकारी मंदिरामध्ये बसलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून देणगी स्वरूपात रोख रक्कम काय द्यायची असेल ते द्यायची आहे. तसेच ज्यांना नवस करायचे आहेत, आपली देवी आदिष्टी देवी ही नवसाला पावणारी देवी आहे अशी तिची ख्याती आहे. आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण करायच्या असतील आणि त्या नवसाच्या रूपात देवीकडे मागायच्या असतील तर आज घटस्थापना असल्यामुळे नवस होणार नाही आहेत. नवस हे उद्या सकाळी काला झाल्यानंतर उद्या होणार आहे. ज्यांना कोणाला नवस करायचे असतील त्यांनी उद्या सकाळी मंदिरामध्ये यायचं आहे आणि आपले नवस करून घ्यायचे आहेत. महत्त्वाची सूचना आहे सगळ्यांना, देवीला जर नवस करायचे असतील तर त्यांनी उद्या येऊन मंदिरामध्ये नवस करायचे आहेत. आता यानंतर सुप्रसिद्ध भजन सम्राट श्रीधर मुनगेकर बुवा यांचं भजन आपल्यासमोर सादर होणार आहे. बरेच मान्यवर येऊन गेलेले आहेत, बरेच मान्यवर येत आहेत. आता आपले गीतेश कडू यांचा सत्कार बबन पवार हे करतील. वैभवच्या
वैभववाडी नगर परिषदेच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष श्रद्धा रावराने आलेले आहेत. त्यांचं आमच्या देवस्थान मंदिर कमिटीतर्फे आम्ही स्वागत करतोय. हे नाही करेल काय झालं नाही ये वरती ये हां मॅडम तुम्ही या दोघी कोण आहे गणेश हे गणेश गणेश हे गणेश देणगी स्वरूपामध्ये कोणाला रक्कम द्यायची असेल तर त्यांनी आपल्या मंडळाच्या सभासदांशी संपर्क साधायचा आहे. त्यांना बोलवून लवकर गेले आतमध्ये पन्नासच आणलेल्या होत्या. आता बघा आधी खूप बऱ्यापैकी गेले. मुख्याध्यापक सुनील चव्हाण यांचा सत्कार. संजय बुवा हो संजय बुवा ते आणू देत. संजय बुवा नंतर बोलता नाही येणार मला. छोटे बघा. हॅलो हॅलो थोडा वाढवा. केल्यानंतर मग स्पीकर नाही. हॅलो हां हॅलो हॅलो हार्मोनियम घ्या हार्मोनियम. जरासा द्या. थांबू कोण सांगेल थांबू कोण सांगेल. हो पकवास द्या पकवास.
हॅलो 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 जरा सभा घे सांग ना थोडा हॅलो हॅलो थोडा मॉनिटरमध्ये दिला का थोडा वाढवून दे हॅलो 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 हां नमस्कार. या ठिकाणी आमचे मित्र संतोष कदम यांनी इकडे यायचं आहे. तसेच भजन सम्राट संजय बुवा पवार यांनी देखील इथे यायचं आहे. दोघांनी या बुवा या या. खरोखर या ठिकाणी या देवीची सेवा करण्याकरता संजय पवार बुवाने आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल बुवा वर बसा हो. अहो तुमची जागा वर आहे खाली नका बसू. बसा बसा. अहो नको नको अहो नको. सुस्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी खांबाळे आदिष्टी देवी मंदिर याने आम्हाला या ठिकाणी देवीची सेवा करण्याकरता या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल मी खरोखर या ग्रामस्थांचे व मंदिर कार्यकर्त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो ज्यांनी आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली. सर्व भजन श्रोते माता भगिनी सर्वांना नमस्कार करून भजनाला सुरुवात करत आहे. जय हिंद जय महाराष्ट्र. साष्टांग नमन माझे सावळ्या विठ्ठलाला. सावळ्या विठ्ठलाला नमन माझे सावळ्या विठ्ठलाला. रे रेड्यामुखी वेद वदविले भिंतीशी चालविले नमन माझे ज्ञानेशाला. महारा घरी देव जेवला भेदभाव नाही केला नमन माझे एकनाथाला.
परब्रह्म उभा करुणी ठेविला, युगे 28 झाली त्याला, युगे 28 झाली त्याला, नमन माझे पुंडलिकाला, नमन माझे पुंडलिकाला. धन्य ज्याची भक्ती, धन्य ज्याची भक्ती, देव नैवेद्य जेवला हाती, देव नैवेद्य जेवला हाती. नमन माझे नामदेवासी, नमन माझे नामदेवासी. निळोबासाठी धावून आले विठोबा, निळोबासाठी धावून आले विठोबा. नमन माझे निळोबाला, नमन माझे निळोबाला. सावत्याची भक्ती अटळ, सावत्याची भक्ती अटळ, उदरी दाविला विठ्ठल, उदरी दाविला विठ्ठल. नमन माझे त्या सावत्याला, नमन माझे त्या सावत्याला. पुंडलिका वरदे वरदे वरदे, हरी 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 हरी, विठ्ठल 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 विठ्ठल. श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव, श्री ज्ञानदेव, श्री ज्ञानदेव. तुकाराम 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 तुकाराम. पंढरीनाथ महाराज श्री गुरुदेव दत्त, महाराज सद्गुरु स्वामी समर्थ, महाराज. श्रीलिंग माऊली, महादेव, श्री स्थानेश्वर, श्री कुणकेश्वर, महाराज. श्री भराडी, महादेव, श्री भावकादेवी, महादेव, श्री आदिश्री माता, महादेव. हर हर हर. महादेव, गणपती गजानन, छत्रपती शिवाजी, महाराज. बजरंग, बली गुरुवर्य सुप्रसिद्ध भजनकार विलास पाटील, बुवा.
पनि सारे गरे रे देव हरि हरा शिवं शंभो हरि हरा हरि हरा शंभो हरि हरा हर हर महादेव शिव हरि हरा स्वयं शिव हरि हरा हरि हरा शंभो हरि हरा हर महादेव शिव हरि हरा स्वयं शिव हरि हरा हरि हरा शंभो हरि हरा गंगाधरा त्रिशूलपान शिवशंभो शंकराची शेखरा त्र्यंबकराज गिरिजानाथ गंगाधरा त्रिशूलपान शंभो शिवशंकराची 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 शेखरा शंकर
नको. नाही आहे दुसरी पार्टी बस झालं. हेच नाही हार्मोन हे दिसत नाही. काल कशी होती काल तिकडे मस्त होती. रूप पाहता पाहता लोचनी देवीचं रूप किती सोज्वळ आहे बघा. समाधान वाटतंय. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. पाहता पाहता लोचनी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आगर
सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, बाप रखमा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ही जी तुमची टाळी आहे ना, हा देवीने दिलेला एक प्रसाद आहे, प्रसाद. आणि हा भजनाद्वारे आपल्या सर्व भक्तांना मिळतो. खरोखर त्याच्यामध्येच आम्ही धन्य झालो. आमचे लाडके संजय पवार बुवा याचकडून 500 रुपयाला जोरदार टाळीने त्यांचं स्वागत करा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तसेच आमचे दोन्ही तबलजी हेमंत तवटे आणि आमचे मिस्त्री यांना देखील 500 रुपये दोघांना दिलेले आहेत. जोरदार टाळीने त्यांचं स्वागत करा. धन्यवाद. भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल साहेब राव राणे याचकडून 1500 रुपये आलेले आहेत. जोरदार टाळीने त्यांचं स्वागत करा. धन्यवाद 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 धन्यवाद. एक छोटासा देवीवरून मी एक गजर केला आहे, काव्य केलेलं आहे, ऐका. देवी आदिष्टीच्या दर्शनाला आलो खांबाळे गावाला, देवी आदिष्टीच्या दर्शनाला आलो खांबाळे गावाला, देवी आदिष्टीच्या दर्शनाला आलो खांबाळे गावाला, देवी आदिष्टीच्या दर्शनाला आलो खांबाळे गावाला. पावते नवसाला धावे हा केला जाऊ वैभव वाडीला, पावते नवसाला जाऊ हा केला, पावते नवसाला धावे हा केला जाऊ वैभव वाडीला, पावते नवसाला धावे हा केला जाऊ वैभव वाडीला, पावते नवसाला धावे हा केला जाऊ वैभव वाडीला, देवी आदिष्टीच्या दर्शनाला जाऊ वैभव गावाला, देवी आदिष्टीच्या दर्शनाला मोठ्या मायेची लई प्रेमाची कीर्ती गाजतय तुझी भुवरी, मोठ्या मायेची लई प्रेमाची कीर्ती गाजते तुझी भुवरी, येऊन सपनानं देशी भक्ता दर्शन अशी पावशी तू या धरतीवरी, येऊन सपनानं देशी भक्ता दर्शन अशी पावन तुझी धरती, आई तुझ्या रूपानं नालय चांदण, आई तुझ्या रूपानं नालय चांदण, नालय चांदण, आई तुझ्या रूपानं नालय चांदण, गाव न्हावून गेला, देवी आदिष्टीच्या
डोंगर मनमोहक डोंगर मनमोहक असा सह्याद्रीचा मधोमध्ये मंदिर आईचं डोंगर मनमोहक असा सह्याद्रीचा मधोमध्ये मंदिर आईचं आहे इतिहास जुना शेकडो वर्षाचा भजन वारकरी संप्रदायाचा आहे इतिहास जुना शेकडो वर्षाचा भजन वारकरी संप्रदायाचा तुझ्या किमयेनं जा तुझ्या किमयेनं तुझ्या दयेनं येई प्रचिती या गावाला तुझ्या किमयेनं तुझ्या दयेनं येई प्रचिती या गावाला आई धावे हा गेला जाऊ वैभव वाढीला वैभव वाढीला देवी आदितीच्या दर्शनाला हिरवी साडी चोळी खण नारळानी आई ओटी तुझी हो भरती हिरवी साडी चोळी खण नारळानी आई ओटी तुझी हो भरती नाना आभूषणे नत सोन्याची सांज शृंगार तुझ नटविती नाना आभूषणे नत सोन्याची साज शृंगाराने तुझ नटवीती पंचप्राणांची ज्योत लावूनी पंचप्राणांची ज्योत लावूनी पंचप्राणांची ज्योत लावून खांदा पालखी तुझी मिरविती देवी आदितीच्या दर्शनाला पावते नवसाला धावे हा गेला जाऊ वैभव वाढीला जाऊ वैभव वाढीला देवी आदितीच्या दर्शनाला जाऊ खंबाळे गावाला तुझा पाण्या सोहळा या कीर्तीचा सारे भक्त होती गोळा तुझा पाण्या सोहळा या कीर्तीचा सारे भक्त होती गोळा गोंधळ घालून संबळ वाजवून तुझ्या नामाचा उद उद केला बघा देवीच्या नामाचा उदो उदो आणि त्याच्यासाठी हे भजन ठेवलेलं आहे बघा. भजन का ठेवतात की देवीला जागृत ठेवण्याकरता हे भजन असतं. देवी आपणा सर्वांना प्रसन्न होण्याकरता हे देवीचं भजन गायचं असतं. आणि ते कसं भजन
मंजूळ भजन जसं देवाला पाहिजे तसंच बुवाच्या मुखातून आम्ही नेहमी सांगतो की मंजूळ असे बोल बाहेर यायला पाहिजे, अमृताचे बोल, तरच ते देवीच्या चरणापाशी पोचतात. असं काहीतरी बोलून देवीकडे ते पोचत नाही. म्हणून मुखातून सात्विक बोलायला पाहिजे, त्याच्यानंतरच देव पावन होतो. म्हणून तर आम्ही गेली 52 वर्ष भजन करतोय. किती वर्ष? गेली 52 वर्ष. आणि असं तसं ना, मी नेहमी सांगतो भजनामध्ये की भजन म्हणजे काय? व्यसन मुक्तीचं साधन त्याला भजन म्हणतात. पहिल्या आधी बुवाने व्यसन मुक्त राहायला पाहिजे, नंतर लोकांना आपण सांगायला पाहिजे की तुम्ही व्यसन मुक्त व्हा. आम्ही असे कित्येक लोकांना व्यसन मुक्त केलं आणि स्वतः व्यसन मुक्त राहिलेलो आहे. देवीला सगळं माहीत आहे, तर ते भजन देवापर्यंत पोचतं. आणि आमचे जे चरण आहेत, जसे चंद्रकांत बुवा कदम आमचे होते, एकदा महाबळेश्वरचे लोक माझ्याकडे आले होते. बुवा आजारी होते, खरी परिस्थिती आहे. मला बोलले बुवा काय पण करा, चंद्रकांत बुवांचे चरण आमच्या महाबळेश्वरला लागायला पाहिजेत. काय? बुवांचे चरण, म्हणजे ते चरण किती, त्या चरणाला काय किंमत आहे बघा बुवांच्या. म्हणून आपण प्रत्येक बुवाने आपल्या चरणाची किंमत ठेवायची. म्हणजे बुवा कशावरून समजतो? आपण जे गातो, आपल्या मुखातून जे शब्द येतात, याच्यावरून सगळं काय समजतं. म्हणून आम्ही गेली 52 वर्ष भजन करतोय. आणि ज्या ज्या गावामध्ये आमचे चरण लागतात, तो गाव पवित्र झाला म्हणूनच समजा. कारण आम्ही स्वतः पवित्र राहिलोय, त्याच्यामुळे ते गाव सुद्धा पवित्र होणार. आणि सत्य परिस्थिती तुम्हाला सांगतोय. आणि हे घे, आता आमचं वय आहे, माझं वय वर्ष 76. किती? वय वर्ष 76. आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. तिच्या वाचेने मी बोलतोय. 76 वर्षाचा. आता सकाळी मुंबई वसून येलं, परत उद्या जाणं, परत काय. माझे किती कार्यक्रम करतोय हे मी सांगत नाही, देवाक माहिती असतात मी काही काही कार्यक्रम करतोय. तो लोक महिन्याचे 30 दिवस कार्यक्रम करतात, आम्ही महिन्यातून एखादा. तो पण देवाने आम्हाला आमंत्रित केलं तरच आमचा कार्यक्रम होतो. देव जसा बोलवणार तसं आमचं भजन होणार, त्याची आज्ञेशिवाय आमचं भजन होत नाही. ऐका, तुझा पाण्या सोळा या कीर्तीचा सारे भक्त होती गोळा. गोंधळ घालून संबळ वाजून तुझ्या नामाचा उदौद केला. आहे जागृत, आहे जागृत पावते नवसाला. आहे जागृत पावते नवसाला. आहे पावते नवसाला. आहे जागृत पावते नवसाला. सांभाळिया श्रीधराला. पावते नवसाला. पावते नवसाला धावे हा केला जाऊ वैभववाडी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चालच. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जाऊ द्या. या ठिकाणी आमचे मित्र बाबूभाई पेडणेकर साहेब आलेले आहेत. आमच्या भजन मंडळातर्फे खरोखर मी त्यांचं स्वागत करतो. विषय सांगण्याची गोष्ट म्हणजे या पेडणेकर बाबूने सतत 7 वर्ष एका ठिकाणीच आमची डबल बारी लोकरे बुवा आणि माझी ठेवली होती. जरा जोरदार त्यांच्यासाठी टाळी वाजवा. तसेच आमचे हे संतोष कदम देखील याने सुद्धा 25 वर्षापूर्वी माझी डबल बारी 2-3 वेळ ठेवली होती त्या विरारमध्ये. धन्यवाद. काळी दोन श्रीमान पेडणेकर साहेब बाबूभाई याचकडून 500 रुपये आले आहेत. जोरदार टाळीने त्यांचं स्वागत करा. धन्यवाद. सार्थक झाले या जन्माचे, सार्थक झाले या जन्माचे. गाई माझी आई आदिष्टी देवी आमचं सार्थक झालं या ठिकाणी आल्यानंतर. गाई पुण्य हे पूर्व संचिताचे, आई पूर्व हे संचिताचे. गाई पुण्य हे पूर्व संचिताचे. सार्थक झाले या जन्माचे, सार्थक झाले या जन्माचे. गाई लाविला लढा, बालपणी लाविला लढा, बालपणी लाविला लढा. रूप मनोहर पाहिले डोळा, रूप मनोहर पाहिला डोळा, रूप मनोहर पाहिले डोळा, रूप मनोहर पाहिले डोळा. रूप मनोहर पाहिले डोळा, रूप मनोहर पाहिले डोळा. रूप मनोहर पाहिले डोळा. गाई गाई पूर्व हे पुण्य संचिताचे. गाई
येती वारंवार, संकटे येती वारंवार. दूरसारुणी केला उद्धार, दूरसारुणी केला उद्धार. दूरसारुणी केला उद्धार. पुण्य हे पूर्व संचिताचे. दास म्हणे ऐसी आदिष्टी माऊली, आदिष्टी माऊली. दास म्हणे ऐसी आदिष्टी माऊली, आदिष्टी माऊली. दास म्हणे ऐसी आदिष्टी माऊली, आदिष्टी माऊली.
ठेवितो तुझ्या पाऊली या ठिकाणी आमचे मित्र संतोषजी कानडे साहेब आलेले आहेत. आमच्या भजन मंडळातर्फे आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो. राजेश दत्ताराम मोळजू याचकडून 500 रुपये आले आहेत. जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करा. धन्यवाद धन्यवाद. जयेंद्र राव राणे माजी सभापती आले आहेत. खरं आमच्या भजन मंडळातर्फे त्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद. मस्तक ठेवितो तुझ्या पाऊली मस्तक ठेवितो तुझ्या पाऊली सार्थक झाले या जन्माचे सार्थक झाले या जन्माचे गाई पूर्व है गाई पुण्य है पूर्व संचिताचे जिल्हा परिषद सदस्य दिव्या 5 पुढे आलेले आहेत. त्यांचं देखील स्वागत करतो. धन्यवाद. एक छोटीशी गवळण घेतो. ऐका. गवळण आहे. आवशीचो घाव त्याचा करू आता काय त्याच पाय नाही धाऱ्यावर पण त्याच्या पुढे मला काय जोर नाही माझा जीव भारी त्याच्यावर.
नंदाचो झिलकानो करू त्याचा काय आमका छळता गे सदीचो यो आवशी बापसान हाणून हैसा सोडल्याने का बाय आमच्या बसता आता डोक्यावर रोज रोज दही दूध खाय गे यशोदे माठ आमचे फोडून सगळे खाय रोज रोज दही दूध खाय कारण आमचा यशोदे शिला तुझ्यावर घाल गे नादान गे आमचे गे घरात आमका ऐकत नाही गे ताप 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 माझ्याकडे आणा ताप साधो सुधो झिल माझो केल्या ना सकाय तुम्ही सदोदीच त्याचा सांगतास गो साधो सुधो झिल माझो केल्या ना सकाय तुमची सदीचीच गाराणी गो आऊज बापूज हय नाही त्याची मीच असय माय म्हणून त्या का असा बोलतास काय गो अजून असा लयच गो तो लहान ते का काय कळता कानो माझो गोकुळची शान बोला अजून असा लयच गो तो छान ते का काय कळता कानो येळ कामच्या धावान येताना संकटातून सोडवता या सांगना वांगडा तुमच्या रावता या सांगना सोबत तुमच्या येता या सांगना ताप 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 नंदाचो झिलकानो करू दे सकाळ रोज रोज दही दूध खाय गे यशोदे यो कानू ताप ताप याचा त्वरा याचा रुसवा याचा दंगा याची मस्ती याची कुस्ती याची खोडी गजेला तरी गे समजावून सांगा तरी गे ताप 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 डोक्या आमच्या ताप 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 दिसता साधो
सालो भोळो लय शानो दिसा सालो सालो भोळो लय शानो वाटे दिसता नाही सो होता पुन्हा येता कधी धोंड मारता कधी पदर ओढता आमका जगा वेगळो झील तुझो गे असं कसो यो कानो तुझो गे जगा वेगळो झील यो तुझो गे नट नाटकी श्रीधर तुझो गे झिल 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 रोज रोज नई दूध खाय ये यशोदे हो मांडला के भोग गवळणीचा गाराणा या यशोदे तिला तुझ्यावर घाल गे हे चना दांझिल गे आमचे गे आमचा काय ऐकणत नाही गे Tap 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 do tap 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 झालो येतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पहिलीच बोलतोय आता. तो आया हूँ दर पे तेरे हे माँ दृष्टि, तेरे नाम की बात निराली. तू है चंडिका तू है काली. दुर्गा माता आदिष्ट माता तू है सबकी माता. है दुर्गा माता आदिष्ट माता तू है सबकी माता. शरण में जो भी तेरे आता, शरण में जो भी तेरे आता, शरण में जो भी तेरे आता. ओ दुर्गा माता आदिष्ट माता तू है सबकी माता. दुर्गा माता आदिष्ट माता तू है सबकी माता. शरण में जो भी तेरे आता, जो भी तेरे आता.
में महिषासुर ने जब सबको सताया, तीन लोक में महिषासुर ने जब सबको सताया, महाकाली दुर्गा होकर तूने सबको बचाया, तूने सबको बचाया, तूने सबको बचाया। महाकाली दुर्गा होकर तूने सबको बचाया, तूने सबको बचाया, तूने सबको बचाया। दुर्गा माता आदिष्ट माता, दुर्गा माता आदिष्ट माता, तू है सबकी माता। शरण में जो भी तेरे, शरण में जो भी, शरण में। खंबाड़ ग्राम के पुण्य भूमि में आदिष्ट रूप में आई है, खंबाड़ ग्राम के पुण्य भूमि में आदिष्ट रूप में आई है, हर भक्तों के मन में तू माँ, हर दिल में तू छाई है, हर भक्तों के दिल में तू है, हर दिल में तू छाई है। दुर्गा माता आदिष्ट माता, दुर्गा माता आदिष्ट माता, तू है सबकी माता। शरण में जो भी तेरे आता, जो भी तेरे, भक्त जो तेरा नाम लेकर जब तुझको बुलाता है, भक्त जो तेरा नाम लेकर जब तुझको बुलाता है, दास श्रीधर कहता है माँ दर्शन हमें तू देती है, दास श्रीधर कहता है माँ दर्शन हमें तू देती है। दुर्गा माता आदिष्ट माता, दुर्गा माता आदिष्ट माता, तू है सबकी माता। शरण में
चार घ्या चार. माझ्या आईचा सोन्यावानी रंग, या आदिष्ट मातेचा सोन्यावानी रंग, माझ्या आईचा मोत्याने भरा मांग, माझ्या आईचा मोत्याने भरा मांग, माझ्या आईचा मोत्याने भरा मांग, माझ्या आईचा सोन्यावानी रंग, माझ्या आईचा मोत्याने भरा मांग. नेसली शालूवर काचोळी, नेसली शालूवर काचोळी, कर्ण फुले पायी मासोळी, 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 तिच्या शेल्याचा लांब सडक रंग, तिच्या शेल्याचा लांब सडक रंग, माझ्या आईचा मोत्याने भरा, माझ्या आईचा मोत्याने भरा, माझ्या आईचा मोत्याने भरा, माझ्या आईचा सोन्यावानी रंग, माझ्या आईचा सोन्यावानी रंग, माझ्या आईचा मोत्याने भरा, माझ्या आईचा मोत्याने भरा, माझ्या आईचा मोत्याने भरा. आईला दाग दागिने घालू, आईला दाग दागिने घालू, आईला दाग दागिने घालू, आईला दाग दागिने घालू, आंब्याला दाग दागिने घालू, आईला दाग दागिने घालू, आईला दाग दागिने घालू, आईला दाग दागिने घालू, आंब्याचे दर्शन घेऊन डोलू, आंब्याचे दर्शन घेऊन डोलू, आंब्याचे दर्शन घेऊन डोलू, आंब्याचे दर्शन देवीचे दर्शन घेऊन डोलू, देवीचे दर्शन घेऊन डोलू, देवीचे दर्शन घेऊन डोलू, देवीचे दर्शन घेऊन डोलू, या देवीच्या भजनात होऊ दंग, या देवीच्या भजनात होऊ दंग, आईच्या मांडवात कुंकवाचा सडा, आईच्या मुखात पाचवाने विडा, आईच्या मांडवात कुंकवाचा सडा, आईच्या मांडवात कुंकवाचा सडा, आईच्या मुखात पाचवाने विडा. तिच्या ओठाचा डाळिंबी रंग, तिच्या ओठाचा डाळिंबी रंग, आईच्या दर्शनास झाली हो दाटी, खंड नारळाने भरू या ओटी, हा अरे भरू या ओटी, खंड नारळ
आईच्या दर्शनाशी झाली बहुदाटी खण नारळाने भरूया ओटी तिच्या चुड्याचा हिरवा रंग तिच्या चुड्याचा हिरवा रंग आईच्या आरतीला झाली बहुदाटी पाच पकवाने घेऊन ताटी आईच्या आरतीला झाली बहुदाटी पाच पकवाने घेऊन ताटी तेथे उदाचा तेथे उदाचा तेथे उदाचा होता तेथे उदाचा धूप कापुराचा आईचा मुंडाने भरा हरिसंग श्रीधर गाई गोडगाणी माझ्या माहोरची तू राणी माझ्या माहोरची हरिसंग श्रीधर गाई गोडगाणी माझ्या माहोरची तू राणी तिला पैसा मया चोपळा पलंग तिला पैसा मया चोपळा पलंग सोन्यावानी रंग मत माऊलीचा मत माऊलीचा जय अंबे माऊली जय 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 दुर्गा माऊली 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 जय दुर्गा माऊली जय अंबे माऊली जय अंबे माऊली जय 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 दुर्गा माऊली जय अंबे माऊली जय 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 दुर्गा माऊली जय अंबे माऊली जय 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 अंबे माऊली जय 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 दुर्गा माऊली श्री ज्ञानदेव पंढरीनाथ श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ श्री आदिष्टि देवी हर हर हर
सदा संतांचा धन्यवाद. अत्यंत सुश्राव्य असं भजन सम्राट श्रीधर मुनगेकर बुवा यांचं भजन झालेलं आहे. मी विनंती करतो की बुवानी स्टेजवरतीच थांबायचं आहे. श्रीदेवी आदिष्टी देवस्थान उपसमिती खांबाळे तर्फे आयोजित या भजन महोत्सवामध्ये आता जे भजन पुष्प सादर केलं ते आपले सुप्रसिद्ध भजन सम्राट बुवा श्रीधर मुनगेकर यांचा सत्कार आणि सन्मान आपण आपल्या देवस्थान समितीतर्फे करणार आहोत. मी विनंती करतो श्री भाई लोके आणि दीपक पवार यांनी स्टेजवरती यायचं आहे. आता जे आपल्यासमोर भजन सादर झालं ते सुप्रसिद्ध भजन सम्राट बुवा श्रीधर मुनगेकर बुवा यांचं भजन आपल्यासमोर सादर झालेलं आहे. आता त्यांचा सन्मान बुवा इथे समोर यायचं आहे. भाई लोके आणि दीपक पवार बुवांची मंडळी यायची असे मंडळींनी पण यायचं आहे वरती सर्वांनी. तसेच बुवा सुनील लब्धे यांनी सुद्धा समोर यायचं आहे. त्यांचाही सत्कार समितीतर्फे करण्यात येणार आहे. शाल श्रीफळ सन्मानचिन्ह देऊन आपण सत्कार करत आहोत. तसेच लब्धेबुवांचा सत्कार आपण करणार आहोत. लब्धे पुष्पगुच्छ शाल आणि श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन लब्धेबुवांचा सत्कार करतील दीपक पवार. धन्यवाद. बाबू पेडणेकर आले आहेत. बाबू पेडणेकर बाबूभाई पेडणेकर यांचा सत्कार मंगेश लोके यांच्या हस्ते शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतोय.
बाबूभाई पेडणेकर यांचा सत्कार मंगेशजी लोके आणि आपले संजय बुवा पवार, अशोक कडू यांनी वरती यायचं आहे. आपले माजी सरपंच विठोबा सुतार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येईल. अशोक कडू यांनी स्टेजवरती यायचे. विठोबा सुतार यांनी सत्कार करायचा अशोक कडूंचा शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन. अशोक कडू हे आपल्या कोकण रेल्वेमध्ये टी सी म्हणून कार्यरत आहेत. तालुका प्रमुख आले पटकन सुधीर नकाशे यांनी स्टेजवरती यायचं आहे. सुधीर नकाशे, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष सुधीर नकाशे साहेब वरती यायचं आहे. यांचा सत्कार महेश चव्हाण करतील. सुधीर नकाशे, वैभव तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष. धन्यवाद. बऱ्याचशा मान्यवर मंडळींनी आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवलेली आहे. सर्वांचा मी आभार मानतो. यानंतर पुढील सादरीकरण होणार आहे. आता आपल्या या कार्यक्रमाला बरेचसे मान्यवर उपस्थित राहिलेल्या सहकार्यातून असे हे सार्वजनिक कार्यक्रम आपण साकार करू शकतो. आपल्या कार्यक्रमाला बऱ्याच देणगीदारांनी देणगी दिलेली आहे. त्या सर्वांचे मी आपल्या देवस्थान समितीतर्फे आभार मानतो. अजूनही कोणाला देणगी द्यायची असेल तर त्यांनी
हॅलो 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 चेक हॅलो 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 हॅलो
हॅलो हॅलो एकनाथ पवार आहेत. हॅलो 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 चेक हॅलो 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 ओम श्री अनंत हरि नारायण श्री अनंत हरि नारायण check, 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 low that. Check, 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 check. Check, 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 check. Hello, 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 check, hello. Hello, check. Hello, hello, check. Hello, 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 check. Hello, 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 check. Hello, check. Hello. Hello, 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 hello. Hello, hello. हॅलो हॅलो हां, एक सूचना आहे. आदित्य भुरके नावाचा मुलगा हरवलेला आहे. आदित्य भुरके नावाचा मुलगा हरवलेला आहे. त्याचे आई वडील वाट बघतायत. जो कुठे असेल त्याने देवळाजवळ भेट घ्यायची आहे. Hello, hello. Hello, hello. Hello, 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 hello. Hello, check. Hello, check, check. Hello, check. Hello, check. Hello, check. Hello, check, check. Hello, hello, check.
हल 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 हॅलो. आगतम स्वागतम सुस्वागतम. उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज संपूर्ण खांबाळे गाव, मग ते मुंबईतील असतील की गावातले ग्रामस्थ, मला वाटतं जातीनं हजर राहिलेत, हो ना. आणि विशेष करून मी मुंबईहून आले. आज इकडचा हा परिवार जनसमुदाय पूर्ण भरलाय आणि इतकं सुंदर वाटतंय की अजूनही भक्ती आणि शक्ती तितकीच टिकून आहे, जरी आपण आधुनिकतेकडे जात असलो तरी. आणि त्याचं सुंदर उदाहरण पाहता आलं ते म्हणजे खांबाळे गावात. त्यामुळे प्रत्येक ग्रामस्थांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नाविन्याची जोड आणि अध्यात्माची सांगड घालत घालत तुम्ही जे आज इथे जे केलंय ना, त्यासाठी तुम्हाला आमचा प्रणाम. खरं तर अंगणेवाडीचं स्वरूप म्हणजे मी प्रत्यक्षात अंगणेवाडीला बरेच वेळेला गेले, पण आज तेच स्वरूप, तेच चित्र आज मी सकाळपासून इथे बघतो. आम्ही सकाळी आलो आहे तिथे. अगदी पार्किंगची व्यवस्था आहे, छान अशी तिकडे जत्रा केली आहे लहान मुलांसाठी, सगळ्यांसाठी सुखसोयी ठेवल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण खांबाळे गावासाठी माझ्याकडून जोरदार टाळ्या. माका वाटतं जेवलंच सगळे, होय ना. प्रसाद घेतलास मा? हां, जरा घेतलंच तर टाळी पिटा बघू. होय होय, पिटल्या म्हणजे जेवलेत, प्रसाद पावन झालेला आहे, हो ना. आणि महिला शक्ती, तुम्हाला माझा स्त्री शक्तीकडून सर्वांना नमस्कार, आमचा पूर्ण परिवाराकडनं. श्रीदेवी आदिष्टी देवस्थान उपसमिती खांबाळे हरिनाम सप्ताह व जत्रोत्सवानिमित्त भजन महोत्सव 2025. भजन महोत्सव संकल्पनाच खूप सुंदर आहे. आजपर्यंत आम्ही महोत्सव ऐकले आहेत, कोकण महोत्सव, आंबा महोत्सव, भाजीचाही असतो, पण भजन महोत्सव राबवण्याची ही जी संकल्पना आहे ना, त्या संकल्पनेचा जो विचार आला त्या सगळ्यांना आमचा सलाम. कारण हे होत नाही. अध्यात्म जपणं तितकं कठीण आहे, पण ते जपताना सुद्धा तुम्ही एक बोट नाही तर हाताची 5ही बोटं एकत्र होऊन वज्रमूठ केल्याच्या नंतर जे चित्र निर्माण केलं आहे, त्या चित्रासाठी खरंच त्या आदिष्ट देवीचे तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहेत, म्हणून हे सगळं चित्र इथे निर्माण झालं. नमस्कार, मी निवेदिका सौ शीतल अजय भोवड तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज कलागंध प्रस्तुत भजन संध्या इथे सादर करण्यात येणार आहे आणि छोटीशी टीम आहे आमची. संगीत कार्यामध्ये आम्ही थोडासा हातभार उचलण्याचा प्रयत्न करतोय, मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतोय. कलागंध ही भांडूपमध्ये कार्यरत असणारी टीम, भजन मंडळ, स्वामींना मानणारं, आदिशक्तीला मानणारं हे मंडळ. या कलागंधाचे सर्व सन्माननीय सचिनजी कुडाळकर, आमच्या गोड गळ्याच्या गायिका, ज्या भजन क्षेत्रामध्ये जर स्वतःचा ठसा आहेच, पण आता थोडंसं नाविन्यपूर्ण सुद्धा काहीतरी तुमच्यासमोर सादर करण्याचा ज्या प्रयत्न करत आहेत, त्या आमच्या आरती पाळेकर बंदरकर. सचिन सरांची कन्या आर्या कुडाळकर ही देखील आपल्याला कोरस देणार आहे. आणि आरतीची बहीण भारती, किती सुंदर ना, आरती भारती. तर भारती पाळेकर ह्या सुद्धा भजनी बुवा आहेत, त्या सुद्धा इथे उपस्थित आहेत व्यासपीठावर. पण या दोन रत्नांना घडवणारं एक व्यक्तिमत्व, ज्याचं बरंचसं नाव आहे, ज्या व्यक्तीचं बरंच नाव आहे, ते म्हणजे सन्माननीय विजयजी उर्फ बाळा पाळेकर. आणि काका, मी तुम्हाला या व्यासपीठाचं औचित्य साधून म्हणेन की या दोघी प्रचंड नाव काढतात तुमचं. आज ज्या काही आहेत ते आमच्या काकांमुळे, असं नेहमी सांगतात. म्हणजे मोठं तर होता येतं, पण मोठं होता होता आपले पायसुद्धा जमिनीवर राहिले पाहिजेत आणि ज्या व्यक्तीने आपल्याला घडवलं त्या व्यक्तीशी कृतज्ञ असलं पाहिजे. हे संस्कार तुमच्या कुटुंबामध्ये खूप छान. सोबतच दिनेशजी पाळेकर, आता पाळेकरांचं नाव नाही घेतलं तेव्हा का हाकलवतले ना हैसूळ. यासोबत पखवाज वादक आमचे बंधू आशिषजी शेटकर आणि कीबोर्डवर आहेत योगेशी जोशी.
असा हे आमचा परिवार. पण कॅमेरामॅन रवींद्र बंदरकर के साथ म्हणजेच आरती बंदरकर यांचे पती जे या संपूर्ण कार्याच्या मागे उपस्थित असतात, ते रवींद्र बंदरकर देखील इथे उपस्थित आहेत. पाळेकर कुटुंब उपस्थित आहेत आणि सोबतच या ठिकाणी सन्माननीय पत्रकार एकनाथजी पवार यांनी आम्हाला ही सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि यासोबत संपूर्ण खांबाळे गावाचा हा परिवार, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. चला आता मंचात लय बोलता बाबा, पण असं काय नाही, बोलूचं माझं काम आहे ना. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात म्हटली ती होते ती प्रार्थनेने. ही प्रार्थना काय बरं असतं, तर प्रार्थना असतं ते मन पावित्र्य करण्याचं काम प्रार्थना करतं. प्रार्थनेने सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि वाईट असलेले विचार हे निघून जाण्याचं काम ही प्रार्थना करते. बरोबर ना. मंदिरातलं असणारं वातावरण आणि घरातलं असणारं वातावरण थोडासा तरी फरक असतो, कारण ते पावित्र्य मंदिरामध्ये आपण जास्त जपतो, म्हणून मंदिरामध्ये आपल्याला आल्याच्या नंतर शांतता जाणवते. अशी प्रार्थना घेऊन आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. हल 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 वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. नमो दुर्गे महादुर्गे नवदुर्गा स्वरूपिणी कैवल्यवासिनी देवी शांता दुर्गे नमोस्तुते. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र दिथे नांदतो दानराजा सुपात्र तया ठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
संत ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय। आदिष्टि देवी माते की जय। संतन की जय। गणपती बाप्पा मोरया। वा, छान साऊंड दादा, तुमचे मनपूर्वक आभार. पहिल्याच क्षणात तुम्ही इतका सुंदर साऊंड लागले ना. भले भले मुंबईत आम्हाला जमत नाही, पण खूप सुंदर आणि कमी वेळात तुम्ही हा साऊंड लावले. तुमच्या मनपूर्वक आभार. भजन वेगळी अशी व्याख्या सांगायची गरज नाही, कारण भजन म्हणजे देवाच्या जवळ पोचण्याचा अत्यंत सोपा मार्ग. इतर वेळी आपल्याला भगवंताला भेटण्यासाठी जावं लागतं, पण हे असं एकमेव क्षेत्र आणि ठिकाण आहे जिथे भगवंत स्वतःहून येतो भजनामध्ये नादब्रह्म ऐकण्यासाठी. असं हे भजन. आणि या भजनामध्ये जो दशाक्षरी मंत्र आहे तो म्हणजे जय जय राम कृष्ण हरी. राम राम म्हणजे आनंदाचं प्रमाण. दुःखी माणूस म्हणतो ना, काय जीवनात राम राहिलेला नाही, म्हणजे तो दुःखी आहे. कृष्ण ज्याच्या विचाराने संपूर्ण सृष्टी चालते, हा कृष्ण. आणि हरी म्हणजे हरिनामाचा उच्चार. म्हणूनच आयुष्याच्या प्रवासामध्ये रामाचा विचार, श्रीकृष्णाचा आचार आणि हरिनामाचा उच्चार हा असलाच पाहिजे. म्हणून राम कृष्ण हरी. आणि या रामकृष्ण हरीच्या माध्यमातून आपण भजनाला सुरुवात करत आहोत. आणि जितकं होतं तितकं आपण नामस्मरण करूया, कारण एका व्यक्तीने केलेलं नामस्मरण आणि 100 व्यक्तीने केलेले नामस्मरण, या नामस्मरणामध्ये खूप वेगळी ताकद असते. अत्यंत प्रभावी अशी प्रलयकारी प्रलय निर्माण होतात, आनंदी लहरी निर्माण होतात. त्यामुळे जितकं होईल तितकी ही वास्तू आज आपण आदिष्टी देवीचं नामस्मरण करू, भगवंताचं नामस्मरण करू. जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय
सर्व वारकरी संप्रदायातील उपस्थित आहेत. आपल्या वारकरी संप्रदायाचा किंवा आपल्या भजन परंपरेचा बीज मंत्र म्हणजे जय जय रामकृष्ण हरी. आणि कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही जर नामस्मरणाने होत असेल तर तो कार्यक्रम अगदी सफल संपूर्ण होतो. तर आता आपण सर्वांनी या हरिनामाच्या जयघोषामध्ये सामील व्हायचं आहे. माझ्या मागोमाग तुम्ही जय जय रामकृष्ण हरी टाळ्या वाजवत तो आपण गजर करायचा आहे. थोडक्यात जय जय रामकृष्ण हरी, टाळ्या होऊ दे, टाळ्या वाजवत आपण नामस्मरण करू. जय जय रामकृष्ण हरी, जय जय राम. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. सर्वांनी टाळ्या वाजवत रामकृष्ण हरी म्हणायचं आहे. जय जय रामकृष्ण हरी, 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 जय जय रामकृष्ण. म्हणा सगळ्यांनी जय जय रामकृष्ण हरी, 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 जय जय रामकृष्ण
वातावरण निर्मिती झाली आहे, हो ना? रामकृष्ण हरी या मंत्रात तितकीच ताकद आहे. एकमेव देव आहे ज्याच्या कानामध्ये माशाच्या आकाराची कुंडल आहेत. कोणता बरं? कोण? विठ्ठल. बरोबर, विठ्ठल. वि म्हणजे विधाता, ठ म्हणजे नीलकंठ आणि ल म्हणजे लक्ष्मीकांत. म्हणजे पुन्हा एकदा आपण तिथेच येऊन थांबतो, ब्रह्मा विष्णू महेश असा हा विठ्ठल. आणि या विठ्ठलाचं नामस्मरण आपण करतच आहोत. पण भजन म्हटलं तर रूपावली झालीच पाहिजे ना. तर पुढचं रूपावली सादर करतायत आरतीजी आणि सचिनजी. रूप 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 पाहता लोचने लोचने रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने
झाले हो सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी दोहा विठ्ठल बरवा दोहा माधव बरवा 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 विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल विठ्ठल माधव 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 विठ्ठल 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 सुकृताची जोडी हो बहुता सुकृताची जोडी हो बहुता सुकृताची जोडी हो बहुता सुकृताची जोडी बहुता सुकृताची जोडी जोडी आ बहुता सुकृताची जोडी हो बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी दोहा विठ्ठल बरवा दोहा माधव बरवा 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 विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल विठ्ठल माधव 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 विठ्ठल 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 सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे
सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे सर्व सुखा सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवी वर बापर कुमा देवी वर बापर कुमा देवी वर तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा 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 विठ्ठल माधव माधव विठ्ठल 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 माधव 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 विठ्ठल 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 माधव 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 विठ्ठल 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 माधव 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 विठ्ठल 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 माधव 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 विठ्ठल रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने पाहता लोचने पाहता लोचने खांबाळ्यात बसून पंढरपुरात पोचलास हा शरीर इथे मन तिथे पोचलास की नाही खंबाळे गावच इतकं सुंदर आहे. पश्चिम दिशेला सालवा डोंगर आणि पूर्वेला सह्याद्रीचे रांग. हो ना. पश्चिम दिशेला सालवा डोंगर आणि पूर्वेला सह्याद्रीची रांग. वैभव आणि फोंडा यामध्ये वसलंय खांबाळे गाव. आणि या खांबाळे या गावाची जी रक्षणकर्ती आहे तिचं अधिष्ठी हे नाव. हो ना. अशा या आपल्या खांबाळे गावावर गजर रचवलंय. ऐकूयात. मी सांगण्यापेक्षा त्या गजरातूनच आपल्याला कळेल की आपलं गाव किती पवित्र आणि महान आहे. कारण जसं आपण म्हणतो आपलं म्हटलं की थोडासा दुजाभाव होतो, पण माझं म्हटल्याच्या नंतर कसं रक्त सळसळतं ना. कारण माझा म्हटलास की कशी तितकीच काळजी घेतली जाता ना. तसंच काहीतरी खांबाळे माझं गाव आहे असं जेव्हा तुम्ही म्हणणार किंवा आपण सगळे म्हणतो त्यावेळी एक वेगळीच प्रगती होती. त्याच अनुषंगाने हे गाणे आपण ऐकूया. गजर आहे. पाहूयात कोणता गजर आहे सादर करतायत आरतीजी. निसर्ग सुंदर खांबाळे गावा. निसर्ग सुंदर खांबाळे गावा. गाजतय जगावर नाव गाजतय जगावर. निसर्ग सुंदर खांबाळे गावा. नाव गाजतय जगावर नाव गाजतय जगावर. खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर. खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर. खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर. हो हो हो
गाजतय जगावर, नाव गाजतय जगावर. खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर, खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर. दरवर्षीचा उत्सव चाले, दरवर्षीचा उत्सव चाले, भक्त सारे हे दंगले, भक्त सारे हे दंगले, भक्त सारे हे दंगले. हरिनामाचा गजर चाले, हरिनामाचा गजर चाले, प्रति पंढरपूर हे शोभले, प्रति पंढरपूर हे शोभले, प्रति पंढरपूर हे शोभले. ग्रामदैवतांचा आशीर्वाद पूर्वजांची आहे ठेव, ग्रामदैवतांचा आशीर्वाद पूर्वजांची आहे ठेव. ज्ञानोबा तुकोबा गोरोबा चोखोबा तरले नामावर, ज्ञानोबा तुकोबा चोखोबा गोरोबा तरले नामावर, सार तरले नामावर. खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर, खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर. बोला आदिष्ट मातेचा. नवरात्री टिपर शिमगासन, नवरात्री टिपर शिमगासन, साजरे करती जल्लोषान, साजरे करती जल्लोषान, साजरे करती जल्लोषान. गावात सगळे एक समान, गावात सगळे एक समान, नांदती सारे गुण्या गोविंदान, नांदती सारे गुण्या गोविंदान, नांदती सारे गुण्या गोविंदान. एकजुटीची आहे ठेव, पंचक्रोशीत आहे नाव, एकजुटीची आहे ठेव, पंचक्रोशीत आहे नाव. नवसाला पाव हाकेला धाव, कृपा असू दे आम्हावर, नवसाला पाव हाकेला धाव, कृपा असू दे भक्तावर, कृपा असू दे भक्तावर. खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर, खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर. हो निसर्ग सुंदर खांबाळे गाव, नाव गाजतय जगावर, निसर्ग सुंदर खांबाळे गाव, नाव गाजतय जगावर, नाव गाजतय जगावर. खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर, खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर, खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर, खांबाळे गावात तालुक्या जिल्ह्यात गाजे हे मंदिर. आदिष्टी मातेचा क्या बात. खूप सुंदर असा गजर लिहिला होता आणि गायला देखील तितकाच ताकदीने. खरं तर आदिष्टी देवीची कीर्तीच तितकी आहे. आणि मी असं ऐकलं आहे, म्हणजे
माझ्या हाती जी सूत्रं लागली त्यानुसार की आदिष्टी देवी नवसाला पावते आणि विशेष करून माहेरवाशींना पावते. खरं आहे ना? त्यामुळे तितक्याच नुसतं देवी नाही तर आई समजून आपल्या लेकरांना पदरात घेणारी ही आदिष्टी देवी आणि तिची ही लेकरं आपण आज सगळेजण जमलो आहेत ते तिच्या उत्सवासाठी. आदिशक्ती म्हटलं की जसं स्त्री आणि पुरुषाचं नातं असतं, राधाकृष्णाचं म्हटलं तर आपण राधेला पहिलं घेतो कारण स्त्री शक्तीच तितकी ताकदीची असते. आदिशक्ती. आता आदिष्टी देवीचे म्हटल्याच्या नंतर 3.5 शक्तिपीठं आहेत या जननीची आदिशक्तीची. तर त्याचीच एक माहिती देऊ इच्छिते. विठ्ठल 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 रखुमाई, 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 विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. महाराष्ट्रात साधारण 800 वर्षांपूर्वीची एक परंपरा आहे. कोणती परंपरा? कोणी सांगू शकाल? वारीची परंपरा. हो ना? इथूनही आपण जातो ना वारीला पंढरपुरात. संतांनी त्यांचं संतपण जपलं. आपण माणसांनी माणूस पण जपायला हवं तेवढं मात्र राहता कामा नये. वारी का निर्माण झाली असेल तर हिंदू धर्म आणि आपल्या देवदेवतांचं रक्षण होण्यासाठी मुघलांकडून म्हणा ब्रिटिशांकडून म्हणा जे काही अत्याचार होत होते त्यावेळी आपला हिंदू धर्मातले संपूर्ण परिवार हा विचलित झाला होता. मग या अशा संपूर्ण हिंदू धर्मातील जनसमुदायाला एकत्र कसं आणायचं तर त्याचं माध्यम होतं ते म्हणजे वारी. बरं मग देव कोणता निवडायचा हा प्रश्न पडला. साधा भोळा पटकन पावणारा देव म्हणजेच विठ्ठल. मग विठ्ठलाची नामस्मरणाने हळूहळू हळू का असे ना सर्व संतांनी संतपण जपत वारी निर्माण केली आणि आज 800 वर्ष होऊन गेले तरी वारी आपण तितक्याच ताकदीने जपतोय आणि करतोय. असा हा विठ्ठल. आणि या विठ्ठलाची जर कृपा आपल्यावर झाली तर मग सोन्यात म्हणजे जीवनाचं सोनं होऊन जातं ना. असाच काहीसा अभंग सादर करतायत सचिनजी गुडाळकर. हॅलो हॅलो चेक हॅलो चेक. थोडी लेवल द्या तर थोडी लेवल द्या.
लागली से आज मला, लागली से आज मला गोडी अभंगाची, लागली से आज मला गोडी अभंगाची, कृपा कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंग, ध्यानी मनी पांडुरंग, रामकृष्ण हरी, ध्यानी मनी पांडुरंग, रामकृष्ण हरी, जय जय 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 रामकृष्ण हरी. ध्यानी मनी पांडुरंग, रामकृष्ण हरी, कृपा त्या पांडुरंगाची, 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 कृपा त्या पांडुरंगाची. पुंडलिकासाठी आला विटेवरी, पुंडलिकासाठी आला विटेवरी, धन्य झाली चंद्रभागा, धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी, धन्य ती पंढरी, तारिलीसी अभंग गाथा, तारिलीसी अभंग गाथा, संत तुकोबाची, तारिलीसी अभंग गाथा, संत तुकोबाची, कृपा त्या पांडुरंगाची, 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 कृपा त्या पांडुरंगाची. नामदेवा संगे कीर्तनी रंगला, नामदेवा संगे कीर्तनी रंगला, सावत्या संगे मळा कसिला, सावत्या संगे मळा कसिला, नाथ घरी पाणी, नाथ घरी पाणी, अमर झाली ती दोहे, अमर झाली ती दोहे, अमर झाली ती दोहे, संत कबीराची, अमर झाली ती दोहे, संत कबीराची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची,
सुख शांती दिली मनाला, सुख शांती दिली मनाला, धन्य तुझी ख्याती, धन्य तुझी ख्याती. अखंडची घडते सेवा, अखंडची घडते सेवा, अखंडची घडते सेवा मज पामराची, अखंडची घडते सेवा मज पामराची. कृपा द्या पांडुरंगाची, कृपा द्या पांडुरंगाची, कृपा द्या पांडुरंग. कृपा द्या पांडुरंगाची, कृपा द्या पांडुरंगाची, कृपा द्या पांडुरंगाची, कृपा द्या पांडुरंगाची, कृपा द्या, कृपा द्या पांडुरंगाची, कृपा द्या हरिभजन म्हटलं की जीवन कसं सुंदर होऊन जातं. पण या हरीलाच अनेक नावं दिली जातात. कोणी श्याम, कोणी राम, कोणी राजाराम, अशी बरीच नावं आहेत या भगवंताची. नावं जरी अनेक असली तरी त्याची कृपा मात्र सर्वांवर सारखीच असते. भगवंत कधीच बघत नाही की श्रीमंत, गरीब, गोरा, सावळा नाही पाहत, पण त्याची कृपा मात्र तितकीच ताकदीने आणि तितकीच समान असते प्रत्येक भक्तावर. तो पाहत नाही याने मला सोन्याचा कळस दिलाय की याने मला श्रीफळ दिलंय. यथाशक्तीने आपण त्याची पूजा करत असतो आणि तो मात्र भरभरून आपल्याला देत असतो. म्हणून कर्म करत राहायचं, फळ मात्र देणारा तो बसलाच आहे. अशाच अनुषंगाचं पुढचं गीत सादर करते आरतीजी. हॅलो हॅलो. गोविंद म्हणा तुम्ही, गोपाळ म्हणा हरे नारायण. हरे म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाळ म्हणा हरे नारायण. हरे म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा हरे नारायण. गोविंद गोपाल हरे नारायण, गोविंद गोपाल हरे नारायण. हरे म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा हरे नारायण. हरे म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाळ म्हणा हरे नारायण. श्याम
गोपाल म्हणा हरे नारायण हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरे नारायण राम म्हणा राजा राम म्हणा सीताराम म्हणा आत्मा राम म्हणा राम म्हणा राजा राम म्हणा सीताराम म्हणा आत्मा राम म्हणा राम म्हणा राजा राम म्हणा सीताराम म्हणा आत्मा राम म्हणा हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा गोपाल म्हणा हरे नारायण हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरे नारायण दत्त म्हणा गुरु दत्त म्हणा श्रीपाद म्हणा गुरुदेव म्हणा दत्त म्हणा गुरु दत्त म्हणा श्रीपाद म्हणा गुरुदेव म्हणा दत्त म्हणा गुरु दत्त म्हणा श्रीपाद म्हणा गुरुदेव म्हणा दत्त म्हणा गुरु दत्त म्हणा श्रीपाद म्हणा गुरुदेव म्हणा हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरे नारायण हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरे नारायण ईश म्हणा जगदीश म्हणा सर्वेश म्हणा परमेश म्हणा ईश म्हणा जगदीश म्हणा सर्वेश म्हणा ईश म्हणा जगदीश म्हणा सर्वेश म्हणा परमेश म्हणा हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरे नारायण हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरे नारायण गोविंद गोपाल हरे नारायण गोविंद गोपाल हरे नारायण हरे म्हणा गोविंद म्हणा गोपाल म्हणा हरे नारायण हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा नारायण हरे गोपाल म्हणा हरे नारायण भजन म्हटलं की गवळण आलीच पाहिजे ना, नाहीतर भजन हे अपूर्ण राहतं.
श्रीकृष्ण आणि राधा यांचं प्रेमाचं समीकरण तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण एके दिवशी हे दोघे असेच गप्पा मारत असताना श्रीकृष्ण आणि राधाला विचारलं की सांग बरं, असं कोणतं ठिकाण आहे जिथे मी नाही. बघा, श्रीकृष्णाने राधाला विचारलं, सांग बरं असं कोणतं ठिकाण आहे जिथे मी नाही. राधा हसून म्हणाली, अरे बाबा, तू माझ्या नशिबात नाही आहेस. असं ही राधा कृष्ण आणि कृष्णावर आधारित पुढची गवळण सादर करतात आरतीजी. घागर घेऊन निघाली पाण कवळण. घागर घेऊन निघाली पाण कवळण. घागर घेऊन निघाली पाण कवळण. ठुमकत चालली डवल, ठुमकत चालली डवल, ठुमक चालली डवल, ठुमक चालली डवल. घागर घेऊन निघाले पाण कवळण. घागर घेऊन निघाले पाण कवळण. खुद मोडीत डोळे, हसत खुद हसत हसत खुद मोडीत डोळे, हसत खुद मोडीत डोळे. मनी आठवे कृष्णाचे जाळे, मनी आठवे कृष्णाचे जाळे. रंगबागेने प्रभात काळी आली नंद अंगणी. घागर घेऊन निघाली पाण कवळण. घागर घेऊन निघाली पाण कवळण. नको बाबा पदर कन्हैया. घागर घेऊन निघाले पाण कवळण. घागर घेऊन निघाले पाण कवळण. उभा शार घर आडवी वाट,
पद सा सा रे ने रे ने ध प म ग प ध म प रे म र ग रे सा नि ध रे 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 ग म प म प द नि सा रे एका जनार्दनी जाणे नकळे या गवळणी घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण कवळण घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण कवळण ठुमकत ठुमकत चालले डौल ठुमक ठुमक ठुम चालले डौल वाऱ्याच्या तोलान वाऱ्याच्या तोलान वाऱ्याच्या गतोलान घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण कवळण घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण कवळण घागर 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 घेऊन निघाली पाण कवळण निघाली पाण कवळण निघाली पाण कवळण. धन्यवाद. मी काय म्हणते, आत्ता बघलास तर खांबाळत होतात आणि मध्येच कोकीसऱ्याक जाऊन कसं येलास? मध्येच काहीतरी ते वेगळंच घेतलास ना, पण माका आवडलं बाबा काय तर इनोव्हेशन त्याच्यातला सरगम. आणि आशिष शेटकर आपलं खरंच खूप कौतुक. खरा आनंद तर काकाच घेत होते, पाळेकर काका, कारण लेकच गाते म्हटल्याच्या नंतर हो ना, पण तुमच्या चेहऱ्यावर तो आनंद झळकत होता. योगेश तुझं सुद्धा मनपूर्वक कौतुक. आता राधेचं नाव काढल्यावर तर काय, नमस्कार सर, राधेचं नाव काढल्यावर तर काय शांत बसा गोया काय, अजून एक गवळण होतली ना. पण पुन्हा एकदा राधाकृष्णावर आधारित पुढचं गाणं सादर करते सन्माननीय सचिनजी. प्रेम म्हणजे मिळवणं कधीच नसतं, त्यागातही प्रेम असतं. राधेने तर प्रेम केलंच, पण मीरेने सुद्धा कृष्णावर प्रेम केलं हो ना. तर असंच एक पुढचं गाणं सादर करतायत सचिनजी. मीरा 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 भजन सम्राट प्रकाशजी पारकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी या बाबू एवढा खेळताना आम्ही सर आपल्या बाऱ्या पाहिलेत. एक सेवा आदिष्ट आईच्या रूपाने आपल्या चरणी आमचे भजन सम्राट संजय पवार बुवा. अतिशय सुंदर व्यक्तिमत्व असलेली माणसं या गावात या भूमीमध्ये येतात. आणि माझं भाग्य आहे की खांबाळ्याने आमची एकच सीमा आणि ती सीमा बांधून ठेवते. नाही की आम्ही कोकिसरातला आहे, जास्त भजनात नसतो. या सर्वांचे आशीर्वाद आहेत की आम्ही या ठिकाणी एक एक सेवा मिळते. काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, ओ
काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, ओ कृष्ण दीवानी मेरा प्रेम दीवानी, दीवानी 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 हो मेरा प्रेम दीवानी, हो मेरा कृष्ण दीवानी, हो मेरा प्रेम दीवानी, हो मेरा कृष्ण दीवानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, ओ काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, ओ कृष्ण दीवानी मेरा प्रेम दीवानी, कृष्ण दीवानी मेरा प्रेम दीवानी, दीवानी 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 हो मेरा प्रेम दीवानी, हो मेरा कृष्ण दीवानी, हो मेरा प्रेम दीवानी, हो मेरा कृष्ण दीवानी। हंस के तू पी ले विष का प्याला, हंस के तू पी ले विष का प्याला, काहे का डर तो है संग है गोपाला, काहे का डर तोरे संग है गोपाला, तेरे तन की ना होगी हानि, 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 ओ कृष्ण दीवानी मेरा प्रेम दीवानी, कृष्ण दीवानी मेरा प्रेम दीवानी, दीवानी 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 हो मेरा प्रेम दीवानी, हो मेरा कृष्ण दीवानी, हो मेरा प्रेम दीवानी, हो मेरा कृष्ण दीवानी। सबके लिए मैं मुरली बजाऊं, सबके लिए मैं मुरली बजाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं, सिर्फ राधा नहीं है मेरी रानी, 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 ओ कृष्ण दीवानी मेरा प्रेम दीवानी, कृष्ण दीवानी मेरा प्रेम दीवानी, दीवानी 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 हो मेरा प्रेम दीवानी, हो मेरा कृष्ण दीवानी, हो मेरा प्रेम दीवानी, हो मेरा कृष्ण दीवानी। प्रीत में भक्ति जब मिल जावे, प्रीत में भक्ति जब मिल जावे, जग तो क्या सृष्टि मिल जावे, जग तो क्या सृष्टि हिल जावे, सिर्फ झुक जावे अभिमान,
प्रेम दीवानी, हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा प्रेम दीवानी, हो मीरा प्रेम दीवानी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, ओ काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी। या ठिकाणी अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभते. आपलं सहर्ष स्वागत. भजनात ज्यांनी सदैव पूजले सप्तसूर, भजनात ज्यांनी सदैव पूजले सप्तस्वर, नाव त्यांचं प्रकाश पारकर. तुमचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी सन्माननीय मनोजजी रावराणे यांची देखील उपस्थिती लाभली. सर तुमचं मनपूर्वक स्वागत. आता आदिष्टीच्या देवळात, आदिष्टी माऊलीच्या देवळात आपण बसलोय आणि मग गोंधळ नाही झाला तर मग ते थोडंसं वेगळं दिसेल ना. तर आपण आता माय माऊलीची गाणी सादर करत आहोत आणि सादर करते आहेत आरतीजी. हॅलो. चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे. अशी ही महिषासुर मर्दिनी म्हणजेच आदिष्टीचं रूप, आदिष्टी देवी. बघा, खांबाळे गावात ना कोणी दुःखी ना कोणी कष्टी. पुन्हा ऐका, खांबाळे गावात ना कोणी दुःखी ना कोणी कष्टी, कारण सांभाळ करते माझी देवी आदिष्टी. वा. अशी ही माय माऊली आणि या माय माऊलीवर आधारित आता पुढचा गोंधळ सादर करतायत आरतीजी. आई राजा उधा उधा, हे दार उघड बया दार उघड बया, दार उघड बया दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया दार उघड बया, दार उघड बया दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया. महालक्ष्मी पंढरपूर वासिनी माझे तू आई ग. हे दार उघड बया दार उघड बया, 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 दार उघड बया. माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संबळ, आईचा गोंधळ बोल तालावर संबळ, वारतीचा मंगळवार घालू दंडवत मोर, सुखी होईल यो संसार, हात्र आशेची कांबळ, हात्र आशेची कांबळ, हात्र आशेची कांबळ. माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संबळ, माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संबळ. उद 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 आदिमाया तू मूळ रंबा, तुळजा नावाची जगदंबा, आदिमाया तू मूळ रंबा, तुळजा नावाची जगदंबा. सदा निवारी आबळ, सदा निवारी आबळ, सदा निवारी आबळ. माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संबळ, माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संबळ. उद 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 उद. आईच्या कामाला अप्सरा इंद्राची, आईच्या कामाला अप्सरा इंद्राची, आईची अंघोळ साता समिंदराची, आईची अंघोळ साता समुद्राची, लुगड धरतीच आभाळाची चोळी, लुगड धरतीच आभाळाची चोळी, काळ्या ढगाचं काजळ आईच्या डोळी, काळ्या ढगाचं काजळ आईच्या डोळी, आईच्या नदीला चांदण्याचं मोती, आईच्या नदीला चांदण्याचं मोती, आईच्या आरतीला चंद्र सूर्या ज्योती, आईच्या आरतीला चंद्र सूर्य ज्योती, आईच्या सेवेला देव 33 कोटी, आईच्या सेवेला देव 33 कोटी. माझा भाव हाय निर्मळ, माझा भाव हाय निर्मळ, आरती बाळाला आईचं बळ. माझ्या आईचा गोंधळ
बोल तालावर संभळ माझ्या आईचा गोंधळ बोल तालावर संभळ उद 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 सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग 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 पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ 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 ग गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा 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 हळद कुंकू घेऊन आधी काळूबाईला विनोदी हळद बाईला विनवती काळबाईला विनवती माझ्या देवीचा काळूबाईचा आदिष्टी देवीचा माझ्या देवीचा माझ्या आईचा माझ्या देवीचा मळवट भरवान देवीला गारवा गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा आई गांबाबाई आज आली गोंधळाला आई वाणी आली गोंधळाला आली गोंधळाला चला वाजवा संबळाला आली गोंधळाला चला वाजवा संबळाला आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला आयानो बायानो तुम्ही द्या गतीचा मान आयानो बायानो तुम्ही द्या गतीचा मान द्या गतीचा मान भांग भरा कुंकवान आली गोंधळाला चला वाजवा संबळाला आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला आई गांबाबाई आज आली गोंधळाला आली गोंधळाला चला वाजवा संबळाला आली गोंधळाला चला वाजवा संबळाला आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला कोंबड्यानं बांग दिली ग माझ्या काळूला जागाली ग कोंबड्यानं बांग दिली ग माझ्या काळूला जागाली ग कोंबड्यानं बांग दिली ग माझ्या काळूला जाग आली ग कोंबड्यानं बांग दिली ग माझ्या काळूला जाग आली ग पाणी बाई ठेवा उठन तिला लावा पाणी बाई ठेवा उठन तिला लावा सोसना गारवा ग माझ्या देवीला सोसना गारवा ग आदिष्टी देवीला आली ग कोंबड्यानं बांग दिली ग माझ्या काळूला जाग आली ग कोंबड्यानं बांग दिली ग माझ्या काळूला जाग आली ग कोंबड्यानं बांग दिली ग माझ्या काळूला जाग आली ग बोला आदिष्टी देवीचा अनादि निर्गुण प्रगटली भवानी मोह महिषासुर मर्दाला लागुनी त्रिविध तापांची भरावया झाडणी त्रिविध तापांची भरावया झाडणी नमक्का लागसी पावसी निर्वाणी आईचा जोगवा जोगवा मागेन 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 आदि
माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात होत जन्माची पुण्याई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई, उदे अंबाई बाई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई आई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई, उदे अंबाबाई आई, उदे अंबाबाई। आदिष्टी माता की जय। हॅलो, शेवटचा गजर, त्यानंतर ही आजची आमची सेवा आदिष्टीच्या आईच्या चरणी जी काही वेळीवाकडे आम्ही संपन्न केली, प्रयत्न केला, ती रुजू झालो असे आम्ही समजू। आज या सर्वांची ओळख करून देताना मला असं आवर्जून वाटतं की आमच्या निवेदिका श्रीमती शीतल अजय भोवड हे आमच्या वैभवडीचेच भजन सम्राट अजय भोवड यांच्या सौभाग्यवती, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण लहान मुलाला घेऊन वेळ काढूनसुद्धा आईचं नाव सांगितल्यावर या ठिकाणी आमच्यासोबत सेवेला हजर राहिल्या, अतिशय उत्कृष्ट निवेदन करतात, त्याशिवाय समाजसेवा आणि परराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकरी हे मुंबईतलं फार जोखमीचं काम आहे आणि यातून वेळ काढून ती या सर्व गोष्टी करत असते। तर दोन्ही उभयतांचे आम्ही आभारी आहोत, कारण या ठिकाणी आमच्या कर्मभूमीत त्यांनी येऊन सेवा केली आहे, तर तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या। याच्यानंतर गजर होईल, गजरात सर्वांनी सहकार्य करा, कारण हे शेवटचं नामस्मरण, जे नामस्मरण आपल्या शेवटपर्यंत असतं नाही का, कारण शेवटला काहीच नसतं आपल्यासोबत, फक्त राम राम नाही का, तर शेवटचं एक आपण गजर घेऊया आणि मग ही भक्ती संध्या संपन्न होईल। धन्यवाद सचिन सर, हे माझे दोन्हीही गुरु आहेत, सचिन कुडाळकर सर आणि आरती पाळेकर बंदरकर, आणि ही माझी इच्छा होती की कधीतरी जाऊन एकदा तरी सेवा करावी, आणि आईने ते ऐकली। इच्छा प्रामाणिक असली पाहिजे, नीती प्रामाणिक असली पाहिजे, आणि तर आपण त्या योग्य त्या ठिकाणी पोचतो। आज माझ्या परिवारातले सदस्य देखील या खांबाळे गावामध्ये राहतात, ते म्हणजे प्रकाशजी परब आणि माझी ननंद आहे जया परब, हे देखील खांबाळे या गावाचे सदस्य आहेत, त्यामुळे पूर्ण परिवार जवळपासच आहे वैभववाडीचं। माझे पती सन्माननीय अजयजी भोवड हे स्वतःसुद्धा भजनी बुवा आहेत, त्यामुळे आमचं घरच आहे मगमवाडीमध्ये, आणि कलेच्या माध्यमातून का असे ना आम्ही इथपर्यंत पोचलो आणि सेवा करता आली, हे त्या देवीचे आशीर्वाद आहेत, आणि जितकं होईल तितकं पेरायचा प्रयत्न करूया, जे पेरणार तेच उगवणार, आपण चांगलं पेरूया आणि चांगलं उत्पन्न होईल, निर्माण होईल, याची आपण आशा व्यक्त करूया। पुन्हा एकदा कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात सांगतेकडे आलो आहेत आपण। हरिनाम तर खूप सुंदर केलंय आपण, आवडलं ना सगळ्यांना? मला जरा ऐकायचं आहे, झोपलात नाही आता? आम्ही तसा दणकावलो तुमका, होय ना? झोपाक देवकत नाही दिला, जरा टाळी पिटा बघू मग ऐकूच। सुखदुःखाचे क्षण, सुखदुःखाचे क्षण खांबाळेवासी आहे तुमच्यासाठी आहे। सुखदुःखाचे क्षण आम्ही तिच्या कृपेने सोसतो, सुखदुःखाचे क्षण आम्ही तिच्या कृपेने सोसतो, कारण आम्ही सर्व आदिष्टी देवीच्या चरणी नतमस्तकी असतो, अशी ही आदिष्टी देवी। कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात गजर करून आपण सर्वजण इथेच थांबणार आहोत। धन्यवाद। जय जय विठ्ठले रखुमाई, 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 जय जय विठ्ठले
तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंतानंत रघुनायका मागणे हेची आता जय जय रघुवीर समर्थ समर्थाची सेवका वक्रपा आहे असा सर्व भूमंडळी कोण आहे जयाची लीला वर्णिती लोकधीने नुपेक्षी कदा रामदासाभिमानी जय जय रघुवीर समर्थ अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा कल्पनेची बाधा न हो कवणे काळी ही संत मंडळी सुखी असो अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा भाविकांसी नामा म्हणे तया असावे कल्याण जयामुखी निधान पांडुरंग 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 श्री सद्गुरुनाथ महाराज की जय बजरंग बली की जय आई आदिष्टि देवी माते की जय हॅलो प्रकाश हॅलो सुप्रसिद्ध भजनकार प्रकाशजी पारकर बुवा यांचा सत्कार झालेला आहे. तसेच आता मनोज रावराने कणकवली तालुका माजी पंचायत समिती सभापती यांचा सत्कार रोहित पावसकर यांचाही सत्कार आपल्या देवस्थान कमिटीतर्फे होतोय. मनोज रावराने यांच्याकडून 5,000ची देणगी आपल्या या देवस्थान कमिटीला आलेली आहे. धन्यवाद. सौ आरती पाळेकर बुवा तुम्ही तिथेच थांबायचं आहे. तुमचाही सन्मान सत्कार होणार आहे. मी आमच्या गावच्या प्रथम नागरिक आमच्या गावच्या सरपंच यांना विनंती करतो की त्यांनी हॅलो सौ आरती पाळेकर यांचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करत आहेत आमच्या गावच्या प्रथम नागरिक आमच्या सरपंच मॅडम. फोटोसाठी सर्वांनी उभं राहायचं आहे. तुम्ही भजन मंडळी जे सगळे आहेत त्या सर्वांनी उभं राहायचं आहे. सर्वांनी फोटोसाठी उभं राहायचं आहे. भजन मंडळी जे आहेत सर्वांनी फोटोसाठी उभं राहायचं आहे. गोपाल म्हणा हरे नारायण गोविंद गोपाल हरे नारायण गोविंद गोपाल हरे नारायण हरे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरे नारायण. अशा प्रकारे सौ आरती पाळेकर यांचा सत्कार झाला. यानंतर पालखी निघणार आहे. पालखी निघणार आहे. पालखी बाहेर काढल्यानंतर जास्त आजूबाजू
त्यांच्या या भजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. खाज्याची दुकानं अजून तशीच आहेत, काय घाई करू नका, ती काय सकाळपर्यंत जात नाही आहे. त्यामुळे खाजा वगैरे घ्यायची घाई करू नका. आत्ता आपण रसिक प्रेक्षक आहोत. आपण सर्वांनी बुवांच्या सादरीकरणाला दाद द्यायची आहे. कोणी आपली जागा सोडायची नाही आहे. कार्यक्रम संपलेला नाही, कार्यक्रम खूप उर्वरित बाकी आहेत. सर्वांना नम्र विनंती आहे. याच्यानंतर आपण जे लकी ड्रॉचे कुपन्स आपल्याकडे आहेत, आपल्याला बघायचं आहे कोण नशीबवान ठरतंय ते. हा कार्यक्रम संपल्यानंतर त्या लकी ड्रॉची सोडत होणार आहे आणि जे हजर असणार आहे त्यांनाच मिळणार आहेत. कोणाकडे देऊन तुम्ही कुपन कोणालाही ते मिळणार नाही आहे. ते आमच्या समितीमध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी तिकीटं काढले आहेत त्यांनी थांबायचं आहे किंवा त्याचा प्रतिनिधी थांबायचा आहे. ढोल पथकवाल्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांनी इकडे यायचं आहे. ढोल पथकचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी मंदिरात यायचं आहे.
शार्प करा थोडा. बेस थोडा कमी करा. थोडा आवाज फीडबॅक. मिट्स थोडा मिट्स. थोडा आवाज फीडबॅक. हॅलो हॅलो. रिओ बेस कमी कर. ओके. हॅलो हॅलो. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी श्री आदिष्टि देवी माते नमो. गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा मुळारंभ आरंभ
तो निर्गुणाचा नमो शारदा मूळ चत्वार वाचा नमो हनुमंत अनंत श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा श्रीकृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाणिमा नमो देवाय महादेवाय आदिदेवाय सदाशिवाय अव्यक्ताय अजितायशा पार्वतेशाय नमो नमः अलंकापुरी पुण्यभोगे पवित्र इथे नादती ज्ञानराजे सुभाद्र तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा बोला पुंडलिका वरदे हरि नमः पार्वती पदे हर हर महादेव जय जय श्री वल्लभ श्री गुरुदेव श्री गजानन महाराज की जय श्री आदित्य देवी माता की जय श्री ज्ञानदेव तुकाराम हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय
राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे Krishna
जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम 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 कृष्ण जय जय राम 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 कृष्ण जय जय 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 राम कृष्ण हरि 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि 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 जय राम कृष्ण हरि जय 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 राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण सुख झाले हो साजने सुख झाले हो साजने सुख झाले हो साजने सुख झाले हो साजने सुख झाले हो साजनी सुख झाले साजनी तो विठ्ठल बरवा ओ माधव बरवा तो हा विठ्ठल तो विठ्ठल बरवा बरवा तो माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा बहुत सुकृतांची जोडी बहुत सुकृतांची जोडी बहुत सुकृतांची जोडी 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 सुकृतांची जोडी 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 सुकृतांची
गमध पद मग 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 सा गमध पप मग सा गमध पप मग सा गमध पप बहुत सुकृताची गमध पद मग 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 सा ग गम म प प म प प म प सुकृताची गम ध ग ध ध प ध म प प म ध ध ध सा ध द ध द द द द द प ध प म प म ग ध ग म ध प सुकृताची पद प सा ध ध ग म ग ध ग ध ध म प ध ध प ध म प सा ध ध प म प ग म सा सा ग म ध सुकृताची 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 बहुत सुकृताची बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल्या बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी म्हणून विठ्ठले आवडी विठ्ठले आवडी विठ्ठले आवडी भवत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी भवत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी तो विठ्ठल बरवा तो माधव बरवा
पने जरे गरे गरे जरे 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 पने बगा बगा रे गरे जरे गा रे गा पा पा पने जरे गरे दा पने जरे गरे दा पने जरे गरे दा दा तू खाते आ गरे गा गरे जरे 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 पने बगा बगा रे गरे जरे गा रे गा पा पा गा पने ने पने दा दा रे गा रे गा पा गा पने ने पने दा दा रे गा रे गा पा गा पने ने पने दा दा गा पने पने दा गा पने पने दा दा खाते आ gare ga ba ba ga ba ba ga ba ba ga ba ga ba ga ba ga ba ba ga ba ba ga ba ga ba ga ba ni ba ga ba ga re ga re sa re ga re ga ba ba ga ba ni ne ne da ba ba ni ne ga ba ba re ga ga re ga ga ba ba ni ne ba ba ni ne da ga ba ba ni ne re ga ba ba ga re ga re ga ga ba ba ga ba ba ni ne ba ba ni ne da re ga da thar ma tu bhaje अगर सुखाते आगर धर्म सुखाते आगर रखुमा देवी रखुमा देवी रखुमा देवी रखुमा देवी रखुमा देवी देवी वर
रखुमा देवी सर्व सुखाते आगर बाप रखुमा देवीवर सर्व सुखाते आगर बाप रखुमा देवीवर ओ हा विठ्ठल बलवान ओ हा माधव बलवान ओ हा विठ्ठल बलवान जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे राजा राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरे राम कृष्ण हरी जय जय राम सुंदर ते ध्यान उभे विठेवरी सुंदर ते ध्यान उभे विठेवरी हर घटावरी देवो घटावरी देवो तुझे हर कासे पीतांबर तुझे हर कासे पीतांबर आवडे निरंतर हे ज्ञान आवडे निरंतर हे ज्ञान मगर गुणले दबदे श्रव मगर गुणले दबदे श्रव आणि गा तुभा मणी विराजित तुभा मणी विराजित तुगा म्हणे माझे हे सर्व सुख म्हणे माझे हे सर्व सुख माहीन श्रीमुख आवडीने माहीन श्रीमुख आवडीने माहीन श्रीमुख आवडीने ओ बालकुमार ओ बालकुमार ओ बालकुमार विठो बालकुमार विठो बालकुमार विठो ये गये गविठा बाई ये गये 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 ये गये गविठा बाई आई माझे पंढरीचे माझे पंढरीचे आई ये ये गये गये ये गये गये ये गये गये गये
ये ग विठाबाई ये ग विठाबाई आये माझे पंढरीचे आये माझे पंढरीचे आये माझे पंढरीचे आये विठाबाई आये माझे पंढरीचे आये भीमाने चंद्रभागा भीमाने चंद्रभागा भीमाने चंद्रभागा तुझा चरणीच्या गंगा तुझा चरणीच्या हे तुझा चरणीच्या गंगा तुझा चरणीच्या गंगा ये ग विठाबाई ये विठाबाई आई माझे पंढरीचे आई माझे पंढरीचे आई माझे पंढरीचे आई ये तो क्या सहित त्वामाया ये तो क्या सहित त्वामाया त्वामाया ये तो क्या सहित त्वामाया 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 ये तो क्या सहित त्वामाया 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 ये तो क्या सहित हरे रे गा गा मा बा मा का त्वाबाया पदने दने दने ने निरे निरे निदा पदने दने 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 द बदा म म गरे गा गा गम बदा बदा म म म गरे गरे द रे गा गा रे गा म गम ब ब अब दा दा पदने दने दने द ब ये तो क्या त्वामाया धने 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 ध बदा ब म ब म ब धने ध ब म ब म ब धने ध म म ब म ब धने ध त्वामाया रे ग म ध ब ध ध ब ध ध ब म ब म ग म ध ध म ध म ध ध ध म रे ध ब ध ब ध ब ध म ब ध ध ब ध म ब म दा pada ma pa ma ga ma ga re ga ma ma ba ma ba da da धने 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 ध बा दा बा मा बा बा दा दा धने धने ध बा दा बा मा बा मा गा मा गा रे गा रे दा दा रे गा मा गा मा बा मा बा दा बा दा धने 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 ध बा बा दा
पद पद रे सा पद रे सा येतो क्या कामया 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 या या तुझ्या सहित बाबाया तुझ्या सहित बाबाया रे तुझ्या सहित बाबाया तो क्या सहित बाबाया बाबाया रे बाबाया रे धीरे सारे रे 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 गा गमा ममा पदा धनी निसा निसा धनी पदा ममा गमा रे गा सारे निसा निसा धनी पदा ममा गमा रे गा सारे निसा निसा धनी पदा ममा गमा रे गा सारे निसा तो क्या सही पदमा पदनी नि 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 दा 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 नि दा पदमा पदनी नि पदनी दा नि दा पदमा पमा गा रे दा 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 दा
रे ग म द प द प द म द द प म ग रे ग म प द प म ग रे ग म म द प द म प द नि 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 द म द म ग रे ग म प म द द नि नि द नि द प ये तो प्यार नहीं ये तो क्या नहीं दे तो माझे रंगणी नाचावे माझे रंगणी माझे रंगणी नाचावे माझे रंगणी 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 नाचावे माझे रंगणी नाचावे ये एक एक विठा आई माझे पंढरीचे आई माझे पंढरीचे आई माझे पंढरीचे हे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे पाणी दारे दारे पाणी दारे रे रे परे दारे ने पाम गरे पाम गरे पाम गम गम मम गम गरे दारे दारे रे ग ग पाम गरे पम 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 गम गम मम गम गरे दारे गा पम पानी हे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे पने दारे रे दारे ने दारे गा मामा रे सागा मामा रे गरे दारे निरे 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 गरे गरे निरे गरे गरे निरे दादा गरे गरे निरे दादा गरे गरे निरे दादा माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे म्हणे नाम जाचे धनी म्हणे नाम याचे धनी जनी म्हणे नाम याचे जनी जनी नाम याचे जनी जनी मरदार दादा मगर गर रे ग म म रे ग म रे ग रे दा रे ग म गम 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 दम दम गम ग रे ग रे दा रे ग म म दा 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 म ग रे ग रे ग रे दा रे ग रे ग म ग रे दा रे ग म म दा म म धा धा रे दा दा धा धा रे रे गा रे म रे रे दा धा रे गा दा
जनी नाम याची जनी जनी नाम याची जनी जनी गमा करे सारे घरे सा सा रे सारे गमा मा गम रे ग सारे घरे सा गम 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 धम धम गम करे करे सारे गम मद मद सा सा धम दस मद म गम करे करे सारे गम मद सारे गम मद सारे गम मद धरे धरे म्हणे नाम याची जने जनी नाम याची जने माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे बने जारे रे गाने निरे जारे निजाने बरे बने जारे जारे निजाने बामा गरे जारे गा बामा बने जारे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे हो म्हणे नाम याचे जनी माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे गुणे माझा रंग तुझे रंग तुझे गुणी रंग तुझे गुणी रंग तुझे माझा रंग तुझे तुझे गुणे तुझे गुणे म्हणे नाम याचे जनी म्हणे नाम याचे म्हणे नाम याचे जनी याचे म्हणे नाम याचे जनी ये ग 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 विठाबाई आये माझे पंढरीले आये माझे पंढरीले आये माझे पंढरीले माझे पंढरीले माझे पंढरी
आम्हा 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 नकळे ज्ञान आम्हा नकळे ज्ञान ज्ञान आम्हा नकळे ज्ञान नकळे पुराण वेदांचे वचन नकळे आम्हा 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 नकळे आम्हा नकळे आम्हा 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 नकळे ज्ञान नकळे ज्ञान नकळे ज्ञान आम्हा नकळे ज्ञान नकळे पुराण वेदांचे वचन नकळे नकळे ज्ञान आम्हा नकळे ज्ञान आम्हा नकळे ज्ञान अगमाची आदी निगमाचा भेद अगमाची आदी निगमाचा भेद अगमाची अगमाची आदी निगमाचा भेद शास्त्राचा संवाद नकळे आम्हा शास्त्राचा संवाद नकळे आम्हा नकळे आम्हा नकळे आम्हा आम्हा नकळे ज्ञान आम्हा नकळे ज्ञान आम्हा नकळे ज्ञान योग याग तप योग याग तप योग याग योग याग तप योग याग योग याग तप योग याग योग याग योग याग तप योग याग तप योग याग योग याग तप अष्टांग साधन नकळे ज्ञान व्रत तप
Come on.
ग प म ग म म ग प म ध म नि ध नि ध म ध म म ग म ग म ग प म ध म नि ध नि ध म ध म म ग म ग रे ध नि ध नि ध म प म प म ग म ग रे ध नि ध म प म प म ग म ग रे ध नि ध म ग म प म ग म ग रे ध प म ग म ग रे ध प म ग म ग रे ध ग म बाला थोडा बाब देव तो घाम तो घाम नाही नी पद मप गंबरी ग सारे निसा नी सा नी पद मप गंबरी ग सारे निसा नी सा नी पद मप गंबरी ग सारे निसा सारे निसा सारे निसा सारे निसा ओ तो कामायने जगम पम गम गम बनी सा नी द पम प गम ग नी द म ग प म गम ग नी सा ग ग म म ग रे रे नी प प म ग प म ग म ग तो गा म ने मा प म ग म ग म ध प ग म ग रे ध ग ध नि प म ग ध म नि प ध प प म ग म ग तो गा म ने मा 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 थोड़ा भव देव तो गमने तो गमने तो गमने माधा तो गमने माधा तो गमने
कळे ज्ञान आम्हा न कळे ज्ञान आम्हा न कळे ज्ञान न कळे ज्ञान न कळे ज्ञान. झाला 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 हर्ष देवकीला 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 झाला हर्ष देवकीला गोकुळे आनंद झाला झाला हर्ष देवकीला गोकुळे आनंद झाला हर्ष देवकीला गोकुळे आनंद झाला झाला हर्ष देवकीला गोकुळे आनंद झाला श्रावण वद्य अष्टमीला भुवरी आनंद झाला श्रावण वद्य अष्टमीला गोविंद झाला श्रावण वद्य अष्टमीला भुवरी आनंद झाला श्रावण वद्य अष्टमीला भुवरी आनंद झाला हर्ष देवकीला गोकुळे आनंद झाला झाला हर्ष देवकीला गोकुळे आनंद झाला जय गोविंद राधे गोपाल जय गोविंद राधे गोपाल जय गोविंद राधे गोपाल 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 जय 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 गोविंद राधे गोपाल हा
मन माझे मोहून गेले मन माझे माझे मोहून गेले हरी तुझ्या मुरलीच्या नारी रे हे मन माझे मोहून गेले मन माझे मोहून गेले मन माझे मोहून गेले हरी तुझ्या मुरलीच्या नारी रे हरी तुझ्या मुरलीच्या नारी रे हे मन माझे मोहून गेले मन माझे मोहून गेले मन माझे मोहून गेले कपाळी काजळ डोळ्यात कुंकू कपाळी काजळ डोळ्यात कुंकू कपाळी कपाळे काजळ डोळ्यात कुंकू कपाळे काजळ डोळ्यात कुंकू हळदीने मळवट भरली रे हळदीने मळवट भरली रे हे मन माझे मोहून गेले मन माझे मोहून गेले मन माझे मोहून गेले गाईचे वासरू म्हैशी चलाविले गाईचे वासरू म्हैशी चलाविले गाईचे गाईचे वासरू म्हैशी चलाविले गाईचे वासरू गाईचे म्हैशी चलाविले म्हैशी चलाविले म्हैशी चलाविले गाईचे वासरू म्हैशी चलाविले गाईचे वासरू म्हैशी चलाविले बैलाची काजळ मिळाली रे बैलाची काजळ मिळाली रे हे मन माझे मोहून गेले मन माझे मोहून गेले मन माझे मोहून गेले एका जनार्दन पूर्ण कृपेने एका जनार्दन पूर्ण कृपेने एका जनार्दन पूर्ण कृपेने एका एका जनार्दन पूर्ण कृपेने एका जनार्दन पूर्ण कृपेने एका जनार्दन पूर्ण कृपेने
जनार्दनी पूर्ण कृपे एका जना जय गोविंद राधे जय गोविंद राधे गोपाल जय गोविंद राधे गोपाल जय गोविंद राधे गोपाल गोविंद राधे गोपाल जय गोविंद राधे गोपाल गोविंद राधे गोपाल जय गोविंद राधे गोपाल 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 लोक तुझ्याकडे टकमक बघती लोक तुझ्याकडे टकमक बघती लोक तुझ्याकडे टकमक बघती जिंकून घे विडा जिंकून घे विडा वाकून टाकत वाकून टाकत गडा गडा वाकून टाकत लोक तुझ्याकडे टकमक बघती जिंकून घे कविडा लोक तुझ्याकडे टकमक बघती जिंकून घे कविडा लोक तुझ्याकडे टकमक बघती टकमक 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 बघती लोक तुझ्याकडे टकमक बघती टकमक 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 बघती लोक तुझ्याकडे टकमक बघती जिंकून घे कविडा लोक
तुझ्याकडे टकमक बघती जिंकून घे कविडा जिंकून घे कविडा जिंकून घे कविडा विडा वाकून टाक सडा वाकून टाक सडा वाकून टाक सडा तुझा कस्तेर न राहे पदर तुझा कस्तेर न राहे तेर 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 न राहे पदर तुझा कस्तेर न राहे पदर तुझा कस्तेर सावरुनी घे थोडा थोडा सावरुनी घे थोडा थोडा सावरुनी घे थोडा सावरुनी घे थोडा पदर तुझा कस्तीर न राहे सावरुनी घे थोडा पदर तुझा कस्तीर न राहे सावरुनी घे थोडा सावरुनी घे थोडा सावरुनी घे थोडा थोडा वाकून टाक सडा वाकून टाक सडा सडा वाकून टाक सडा तुझे ग भुर भुर उडती भुर भुर उडती भुर भुर उडती भुर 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 उडती केस तुझे ग भुर उडती केस तुझे ग भुर भुर उडती भुर भुर उडती भुर भुर उडती केस तुझे ग भुर उडती केस तुझे ग भुर भुर उडती बांधून घे आंबाडा बांधून घे आंबाडा बांधून घे आंबाडा बांधून घे आंबाडा केस तुझे ग भुर भुर उडती बांधून घे आंबाडा केस तुझे ग भुर भुर उडती बांधून घे आंबाडा बांधून घे आंबाडा बांधून घे आंबाडा वाकून टाक सडा सडा वाकून टाक सडा जे काजनानी पूर्णाग्रपेने जे काजनानी पूर्णाग्रपेने जे काजनानी Gama bani, gama bani, bani bani ni bani ni, bani da da, ma ba da ma da ma ba ma gama re re da, gama gama ma ba gama bani ni, bani da ni re da ni da da, taba ma ba gama gare da, bani da re da da, taba ma ba gama gare da, bani da re da, taba ma ba gama gare da da, bani da re da da, bani da re da da, ye ka jana da. पूर्णाग्रपेने काजनाथ भरतार झाला भरतार झाला वेडा भरतार झाला वेडा भरतार झाला भरतार झाला वेडा भरतार झाला वेडा भरतार झाला भरतार झाला वेडा भरतार झाला वेडा भरतार झाला वेडा झाला वेडा एक जनार्दनी पूर्ण कृपेने भरतार झाला
वेडा वेडा वाकुनी टाकत सडा वाकुनी टाकत सडा वाकुनी टाकत सडा लोक तुझ्या करे टकमक बघती जिंकून घे कविडा लोक तुझ्या करे टकमक बघती टकमक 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 बघती टकमक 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 बघती टकमक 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 लोक तुझ्या करे टकमक बघती जिंकून घे कविडा लोक तुझ्या करे टकमक बघती टकमक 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 बघती लोक तुझ्या करे टकमक बघती जिंकून घे कविडा जिंकून घे कविडा जिंकून घे कविडा वाकुनी टाकत सडा वाकुनी टाकत सडा वाकुनी टाकत सडा वाकुनी टाकत सडा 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 ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली हीच माझी आस जन्मोजन्मी तुझा दास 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ प्रेमाचा कल्लोळ अखंड प्रेमाचा कल्लोळ अखंड प्रेमाचा कल्लोळ ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम तुका मागे हेची दान चंद्रभागे स्नान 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 चंद्रभागे स्नान चंद्रभागे स्नान चंद्रभागे स्नान चंद्रभागे स्नान ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय श्री ज्ञानदेव तुकाराम श्री आदिष्टि माता की जय हॅलो. आता थोड्याच वेळात त्या ठिकाणी आपण ज्या मुख्य कार्यक्रमासाठी थांबलात तो लकी ड्रॉ जी सोडत आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळे भजनासाठी सगळे थांबलेले नाही आहात. बरेच जण भजन जरी सुंदर असला किती जरी चांगला होत असला तरी लक्ष भजनाकडे नाही हा. त्या तुमचं सगळ्यांचं लक्ष त्या चिठ्ठ्यांकडे आहे आणि कोणाच्या नावाची चिठ्ठी येता यावर सगळ्यांचं डोळा हा. साडी कोणाक लागता आणि नथ कोणाक मिळता. आता आम्ही थोड्याच वेळा त्या ठिकाणी आपण लकी ड्रॉची सोडत. फक्त तत्पूर्वी मी विनंती करतो की छोटी मुलं आहेत आपल्यात जी चिठ्ठ्या काढू शकतील अशांना फक्त स्टेजवर पाठवा. छोटी मुलं आहेत आपल्यात. या लकी ड्रॉचं पहिलं बक्षीस आहे सोन्याची नथ आहे. दुसरं मिक्सर. आपण पहिल्या बक्षिसापासूनच सुरुवात करणार आहोत. मी गणेश तो बॉक्स इथे घेऊन या. त्यांचा सत्कार कर. सुरेश पवार आमच्या गावचे ज्येष्ठ सुरेश पवार कुठे आहेत ते? चाप्याखाली आहेत. त्यांनी सुरेश पवार मधलीवाडी या. बोवावरती या. सर्व स्वराभिषेक प्रासादिक भजन मंडळ मनेरी गीतेश कांबळे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आपण अतिशय सुंदर भजन या ठिकाणी भजनाचं सादरीकरण केलेलं आहे. मी आपलं सर्वांचं खरं तर गोव्याच्या बाउंड्रीवरून आणि काही गोव्यातून आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी देवस्थान उपसमिती या वतीनं आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो. खरं तर थेट कॉन्टॅक्ट झालेलं नसलं तरी मला वाटतं मी बोलण्याचा प्रयत्न केला आपल्याशी. काहींशी झाला काहींशी झाला नाही पण तरी देखील आपण आलात.
यापूर्वी गीतेशजी एकदा ते येऊन गेले होते. अजून एक दोघांना होते. महाराजांना बोलवते. महाराज यावरती. महाराज यावरती लवकर. आहे सगळं. या सर्व मंडळी गोव्याच्या बाँड्री आणि गोव्यातून आले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. आपण सुद्धा पहाटे 3:30 वाजेपर्यंत आहात, तरी देखील यांनी आपली ऊर्जा वाढवलेली आहे, त्यामुळे त्यांची ऊर्जा वाढवणं हे देखील आपलं काम आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्याच पाहिजेत. मी पुन्हा एकदा सर्व स्वराभिषेक प्रासादिक भजन मंडळाच्या सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानतो. असंच भविष्यात सुद्धा ज्या ज्यावेळी आम्ही हाक देऊ, साथ घालू, त्यावेळी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो. हसत खेळत भजन कसं असतं ते त्याने आज आपल्याला सर्वांना त्याचं सादरीकरण केलेलं आहे. जास्त वेळ घेत नाही आहे मी. आणि जी लहान छोटी मुलं आहेत त्यांनी यायचं आहे पुढे. हे बघा सर्व महिला मंडळ, हा बॉक्स आहे, या बॉक्समध्ये तुम्ही ज्या चिठ्ठ्या दिलेल्या आहेत आमच्याकडे त्या सर्व या बॉक्समध्ये आहेत. एक एक चिठ्ठी आपण या ठिकाणी काढणार आहोत. आणि अगदी एक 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 सगळ्यात जी लहान असेल कोण ती पहिली येऊ दे. नाही काढून चिठ्ठी बाजूला नको. पहिला नंबर आता पहिली चिठ्ठी काढणार, ही पहिल्या नंबरचीच काढणार. ती चिठ्ठी काय करतात आता वेळ नाही तेवढा, तर ती बाजूला काढून ठेवायची असते. आता आपण जी चिठ्ठी काढतोय सर्वांनी लक्ष द्या. हा तुझं नाव सांग. रुद्रा. नाव सांग. रुद्रा अमित करपे. रुद्रा अमित करपे ही पहिली चिठ्ठी काढणार आहे. आणि पहिली चिठ्ठी म्हणजे पहिलं ह्या लकी ड्रॉ मधलं पहिलं बक्षीस आहे. आणि ते बक्षीस असं आहे की सोन्याची नथ आहे. ती कोणाच्या नशिबात आहे कोणाचं काय आहे ते, जी चिठ्ठी काढल्यानंतर ज्या व्यक्तीची चिठ्ठी असेल ती व्यक्ती किंवा त्याचा प्रतिनिधी आपल्याला इथे पाहिजे. नसेल तर 5 मिनटं आपण फार तर 5 मिनटं वाट बघू शकतो. त्यानंतर आपण दुसरी चिठ्ठी काढणार. घे दे काढ. आणि आजच्या आपल्या सोन्याची नथ आहे त्याच्या मानकरी आहेत माधवी मारुती गुरव, बाळा गुरव यांच्या सौभाग्यवती आहेत. त्यांना आदिष्टी पावलेले आहेत. ताबडतोब यायचं आहे. माधवी मारुती गुरव. मी आमच्या ज्या गावच्या सरपंच आहेत प्राजक्ताताई त्यांना व्यासपीठावर बोलवतो आहे. प्राजक्ता वहिनी व्यासपीठावर या. नाही देऊन टाकायचं ताबडतोब. वहिनी या वरती या. चिठ्ठी द्या, चिठ्ठी द्या. चिठ्ठी कुठे आहे? चिठ्ठी घेऊन या, चिठ्ठी घेऊन या. आपण तोपर्यंत दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे.
काढ, एकच काढ. दुसऱ्या क्रमांकाचा मिक्सर आहे. हेमलता विनय रावराणे, लोरे नंबर 1. आहे काय कोणी? वा. हेमलता विनय रावराणे, लोरे नंबर 1. चिठ्ठी घेऊन या. गणेश वरती. स्टॅपलर घे, स्टॅपलर घे ना, स्टॅपलर घे, स्टॅपलर. या चिठ्ठ्या एकामेकाला स्टॅपलर. आणतो, त्यांना बक्षीस द्या. थांबा थांबा थांबा. जोरदार टाळ्या वाजवून पहिल्या नंबरचं बक्षीस जे आहे त्या गुरव वहिनी बक्षीस दाखवून देतोय. हे बघा, रेकॉर्ड होतं, ऑन रेकॉर्ड आहे. सोन्याची नथ आहे. पहिलं बक्षीस भाग्येश ज्वेलर्स वैभववाडी, इथून आम्ही खरेदी केलेली आहे. काही जरी अडचण आली तरी त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना जर काय अडचण आली तर त्यांनी तिथे बदलून आणू शकतात किंवा त्यांना दाखवू शकतात. तेवढ्याच किमतीची बदलून. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्या देवस्थान कमिटीने हा नवीन उपक्रम या वर्षापासून राबवलेला आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद हे पहिलं बक्षीस होतं. त्याचे प्रायोजक होते गणेश पवार, जयेश पवार. हे दोघंजण ह्या पहिल्या बक्षिसाचे प्रायोजक होते. दोघांचंही मनापासून आभार, गणेश पवार आणि जयेश पवार. दुसरे बक्षीस जे आहे चिठ्ठी आहे 664, हेमलता विनय रावराणे. आणि या बक्षिसाचे जे प्रायोजक आहेत ते दीपा स्टील सेंटर वैभववाडी, अमय पोरे यांच्याकडून मिक्सर दोन नंबर लिहिलेला आहे बाबा, 2 नंबर लिहिलेला आहे. यावरती बाबा, यावरती दोघी या वरती या पटकन. असू दे, स्वेटर, आता थंडी आहे. तुम्हाला देतात. जोरदार टाळ्या एकदा यांच्यासाठी. आता तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे तो कुकर आहे. 5 लिटरचा कुकर आहे आणि त्याचे प्रायोजक आहेत महादेव पवार. मला वाटतं त्यांनीच व्यासपीठावर यायचं आहे. महादेव पवार या आणि सुरेश पवार दोघांनी यायचं आहे. निकिता नारायण पवार, मधलीवाडी. निकिता नारायण पवार. आहे काय कोण? चिठ्ठी घेऊन या, चिठ्ठी घेऊन या. निकिता नारायण पवार.
यामध्ये लकी ड्रॉची एक आनंदाची गोष्ट अशी की 3ऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे आणि तिन्ही जे लकी ड्रॉचे विजेते आहेत ते आता 4:30 वाजता सुद्धा उपस्थित आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं आपल्या लकी ड्रॉची जी सोडत आहे तो जो आमचा प्रयोग होता एक तो यशस्वी होतोय असं म्हणायला काही हरकत नाही. 323 नंबरची चिठ्ठी आहे आणि त्यांचीच आहे ती. निकिता नारायण या वरती या, जोड्याने घ्या. त्याच्यावर 3 नंबर आहे ना, द्या. घ्या. जोरदार टाळ्या वाजवा. निकिता नारायण पवार. चौथ्या क्रमांकासाठी ये वरती. शांभवी तुषार चव्हाण. श्यामली की शांभवी? शांभवी तुषार चव्हाण. घे असं नाही, घेऊ दे. प्राची प्रदीप लांजवळ, मोहितेवाडी, खांबाळे मोहितेवाडी. प्राची प्रदीप लांजवळ, चिठ्ठी क्रमांक आहे 470. आहे काय? प्रदीप लांजवळ. प्राची प्रदीप लांजवळ आजूबाजूला जर असतील तर त्यांनी यायचं आहे. प्रतिनिधी असेल तर चालेल पण त्याची चिठ्ठी पाहिजे. मला वाटतं इथे नाही आहे. या नंबराची दुसरी आहे ना. प्राची प्रदीप लांजवळ. आता फक्त अजून 1-2-3 मिनिटं वाट बघूया आणि दुसरी चिठ्ठी आपण घेऊया याच नंबरसाठी. काय ते? प्राची प्रदीप लांजवळ. चला दुसरी चिठ्ठी काढ. ये. हां बाजूला ती चिठ्ठी. रुपेश शिवाजी माळकर, खांबाळे मोहितेवाडी. रुपेश शिवाजी माळकर, चिठ्ठी घेऊन या, चिठ्ठी घेऊन या. 4थ्या क्रमांकाचं बक्षीस आहे आणि डिनर सेट आहे. याचे प्रायोजक देवस्थान समितीत आहे, उपसमितीत आहे. हां बळीराम सावंत या, बक्षीस वितरण करा. $391 बरोबर आहे. स्टॅपलर दे, बक्षीस दे, हे बक्षीस घे. डिनर सेट आहे आणि रुपेश माळकरे त्याचे विजेते आहेत. यानंतर आपण पुढली जी बक्षीस आहेत 10 साड्या आहेत. 6 नंबर 5 नंबर 5वं झालं ना, ते 5वं झालं आता ना, हे 6वं 5वं आहे. आताचं जे बक्षीस आहे थर्मास आहे 5व्या क्रमांकासाठी. पुष्पा कदम, भुतलवाडी.
पुष्पा कदम. प्रवीणजी या. प्रवीणी हा चिठ्ठी खिशात नाही ना आणलेली तू. चिठ्ठी क्रमांक आहे 424. हा थर्मास आहे. ओके. त्यानंतरची चिठ्ठी काढण्यासाठी या. पार्थ विजय पवार. सुरेश शंकर पवार टेंबोडी. अनंत पवार या. 500 नाही ती नाही ही काय 584. नवीनच आहे ते आणि हे काम केलेले बोलवतो. काय रे त्यानंतर पुढली चिठ्ठी काढण्यासाठी पटपट या या ये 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 पटकन. जगदीश पवार. बाबाचं नाव सांगितलं तुझं सांग. हर्ष. अविनाश तेली करूळ कोंडिये करूळ. चिठ्ठी वगैरे कोणाकडे आहे का नाही ना. अविनाश तेली करूळ कोंडिये. ये पुढे पुढे दुसरी घ्या. ये इथेच थांबा आता दोघा ठिकाणी. ही बाजूला ते नाही ती बाजूलाच ठेव आता नाही काय. प्रियांका अजय पवार. चिठ्ठी क्रमांक 594. 594. अन्न ये ना आहे ये गुरुनाथ आहे आपल्याला हे सेम बक्षीस आहे ते. तुझ्या खिशात आहे चिठ्ठी. यांना दे. नाही देतो काय ही आता 10 बक्षीस आहेत आपले. दे ना चिठ्ठी मा. अविनाश तेली 250. हे 6 नंबरची जी 10 बक्षीस आहे त्याच्यातलं हे पहिलं. दे. आम्ही चेक करतो. त्यानंतरचं बक्षीस आहे ते प्रियांका अजय पवार. चिठ्ठी क्रमांक 594. घे ना. सुनील गुरव या. पुढली चिठ्ठी काढण्यासाठी पटकन या. अस्मिता ओंकार कदम टेमवाडी.
अस्मिता ओंकार कदम. चिठ्ठी आहे चिठ्ठी. तू परत तुला घेणार नाही आता. ये तू काय नाही. एकदा आईची काढ, एकदा काकीची घे. सहाशे 62 चिठ्ठी क्रमांक 662. बरोबर दे. तू दे. पुढे या. हे घे. ये रे, ये पटकन. ये परा ये. सत्यवती शांताराम गुरव, मधलीवाडी. सत्यवती शांताराम गुरव. ती आहे ती काढा. चिठ्ठी क्रमांक आहे 259. प्रभाकर पवार या. कोणा आता आठवण करा. बरोबर आहे. असं हां. त्यानंतर पुढे या. मनोहर यशवंत दळवी, साळुंकेवाडी. मनोहर यशवंत दळवी, साळुंकेवाडी. संतोष कदम, मुंबईहून आलेले आहेत बुवा. आणि त्यांचे खरोखर म्हणजे भजन आज श्रीधर मुनगेकरांचं झालं होतं आणि त्यांच्या बरोबर ते बसले होते भजनात. बरोबर ना. हो देऊ नको अगोदर, चिठ्ठीशिवाय कुठे. 535. पुढले एक घे. तुझा येणार नाही. राजेंद्र महादेव पवार, मधलीवाडी. राजेंद्र महादेव पवार, मधलीवाडी. कोण आहे? चिठ्ठी क्रमांक आहे 492. येतो आहे. पुढल्या वर्षी लोक याच्या किती फाडतात बघ. पुढल्या वर्षी लोक किती येतात. सगळे झाले. राजेंद्र साळुंके या. राजेंद्र महादेव पवार 492.
अजून 3 साड्या शिल्लक आहेत. ये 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 घे, जोरात हलव रे एकदा, यांचा तरी समाधान होऊ दे महेशचा. तू कदम काढलंस तर देणार नाही आता. प्रणिता प्रकाश पवार, खांबाळे मधलीवाडी, मोहितेवाडी आहे, मोहितेवाडी आहे. प्रणिता प्रकाश पवार, मोहितेवाडी आहेत काय? ये ये सगळे आहेत. 3 नंबरची नाही आहे. त्यांचं नाव काय? तो आपलं संजयच्या भावाचा हां सदानंद पवार यांनी हे बक्षीस वितरण करायचं आहे. बरोबर आहे. 470 पावती क्रमांक. जरा सर्वांनी जरा टाळ्या वाजवा. विजेत्यांना बक्षीस घेतल्यासारखं वाटलं पाहिजे. आता त्यानंतर अजून 2 साड्या आहेत, त्या कुठे जातात ते बघूया आपण. घेत अजय रामचंद्र साळुंके. चिठ्ठी प्रतिनिधी कोणी झालेल ना, असं नाही. चिठ्ठी झाले तुमच्याकडे असली तर तुम्ही द्या ना, असं नाही. अजय रामचंद्र साळुंके. हे घ्या, 509 आहे. आपली अट अशी आहे की आपल्याला कुपन पाहिजे. तो कुपन घेऊन त्यांचा कोण प्रतिनिधी येतो याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. तुमचं कुपन आपल्याला पाहिजे. तुम्ही 50 पावत्या फाडल्या तरी आपली काय अट होती? कुठली अट नव्हती. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे कुपन आहे ती कुपन असलेली व्यक्ती किंवा तिचा प्रतिनिधी, मग तुम्ही त्या वाडीतल्या अख्ख्या संपूर्ण वाडीच्या जरी तुम्ही घेऊन ठेवल्या असत्या तरी आमचं त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आमच्याकडे जमा करताना आम्ही तुमची कुपन घेणार आहे. त्याच्यामुळे असं कुठलीही अट नाही आहे. त्या अट असते तर ते आता आपण त्याला दिलं नसतं. त्या अटी शर्तीला राहूनच आपण देतो आहे. त्याच्यामुळे तसं काही बोलून चालणार नाही. द्या. कोण आहे ते? त्यांना त्यांचं नाव काय? या अनंतच्या बाजूचे. हां अजूनही एक साडी आहे. ये बाबू. अशोक राजाराम गायकवाड, साळुंकेवाडी. लकी ड्रॉ क्रमांक 507. 507 507. जगदीश पवार यांनी बक्षीस वितरण करावं. नाही नाही नाही, आमच्या नियमातच नाही, खाली नियम आहेत. 507. ये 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 घे. घेतो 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 सगळे घेतो. प्राची प्रदीप पवार, मधलीवाडी. प्राची प्रदीप पवार.
आहे का? पोलीस पाटील रुपेश कांबळे. तीनशे 32. ये बघून वाचून देतं की? प्रगती प्रकाश पवार चव्हाटेवाडी. प्रगती प्रकाश पवार चव्हाटेवाडी. जयेश पवार यांनी हे वितरण करायचं आहे, बक्षीस वितरण. आहेत काय प्रगती? हा नाही आहे? चिठ्ठी आहे काय? प्रगती प्रकाश पवार. ती दिली काढली आपण, ते पुढली सगळी कंटिन्यू केली. हा झाले ना रे, तिथे संपलो तो विषय. होय रे, अरे साडीचीच होती ना. अरे ते त्याची पुढली चिठ्ठीला ते दिलं आपण डिनरचे बक्षीस. इथली बक्षीस सगळं संपवलं ते. पुढली चिठ्ठी काढ. ये काय आहे? हा प्रगती प्रकाश पवार या. 76 क्रमांकाची पावती आहे. घे. श्वेता राजेश हाटले 624. आहे का? अजूनही 8 बक्षीस शिल्लक आहेत. जाऊ नये कुणी. दे दे चिठ्ठी द्या. जयश्री भगवान मोहिते खांबाळे मोहितेवाडी. जयश्री भगवान मोहिते. बोलव कोणाला तरी.
पावती क्रमांक 188. ये पटकन. कुणाल मोहन पवार, टेंबवाडी. कुणाल मोहन पवार आहे का? चिठ्ठी क्रमांक आहे 614. योगेश परब या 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 या. तो नाही येणार, तू ये. दिले मग आता बोलूया परत. सहाशे 14 ये. सत्यवती सायली सतीश चव्हाण. सायली सतीश चव्हाण, मधलीवाडी. आहे का? महेश चव्हाण या बक्षीस वितरण करा. तुला काय लागणार नाही, तू बक्षीस वितरण कर. काय अपेक्षा? अजूनही 5 बक्षीस आहेत, शिल्लक आहेत. 5 बक्षीस शिल्लक आहेत. चिठ्ठ्या कोणाकडे असतात तरी जवळ कोणाच्याकडे असेल प्रतिनिधी तिथे देऊन ठेवा. तू उगीच अपेक्षेने राहिले ना. तीनशे 29 पावती क्रमांक. यो घेऊन ठेव. रजनी दीपक पवार, चव्हाटेवाडी. चिठ्ठी कुठे आहे? चिठ्ठी कुठे आहे? चिठ्ठी कुठे आहे? रजनी दीपक पवार. लागलेली चिठ्ठी नसणार तुझ्याकडे. हाय हाय. 88 क्रमांक. ये प्रमोद ये बक्षीस वितरण कर. प्रमोद लोके. रजनी दीपक पवार. ये तू काढतो.